नमस्कार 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 नमस्कार. वा वा वा, असं एकदम मस्त स्वागत झालेलं आहे माझं. आणि जे यूट्यूब लाईव्ह बघतायत त्यांनी सुद्धा असं जोरात ओरडलं तरी चाललंय, मला ऐकू येते सगळं. तर लोकमंचावर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव आहे पुष्कराज चिरपुटकर. आज नाव सांगायची गरज आहे, म्हणजे नेहमीच नाव सांगायची गरज असते, पण आज विशेष गरज आहे कारण आज दाढी नाही आहे. तर दाढी नसल्यामुळे लोक एकदम ओळखत नाही कोण आलं असं एकदम त्यांना प्रश्न पडतो. म्हणजे काय होतं, आपण एक आयडेंटिटी घेऊन फिरत असतो अनेक दिवस आणि मग अचानक आयडेंटिटी बदलल्यानंतर लोकांचं असं कन्फ्युजन होणं अगदी स्वाभाविक आहे. तर विषय खोल हा आमचा नवीन चॅनल आहे, लोकमंच हा नवीन कार्यक्रम आहे. तर म्हटलं की खरा चेहरा दाखवायची हीच ती संधी, म्हणून दाढी केली. आणि एवढंच नाही तर आम्ही जे पाहुणे इथे बोलवलेत त्यांनीही त्यांचा खरा चेहरा दाखवावा अशी आमची इच्छा आणि अपेक्षा आहे. कारण काय होतं, निवडणुकींपर्यंत नेते एक आयडेंटिटी घेऊन फिरत असतात आणि नंतर अचानक ती आयडेंटिटी बदलते, त्यामुळे लोकांचं एकदम कन्फ्युजन होतं. तर म्हणून हा लोकमंचचा कार्यक्रम, ज्याच्यामध्ये आपण नेत्यांना प्रश्न विचारणार आहोत. आणि ते प्रश्न आमच्या मनातले नाही आहेत, तर आपल्या सगळ्यांच्या मनातले प्रश्न आहेत. त्याच्यासाठी आम्ही ऑनलाईन मतंसुद्धा घेतलेली आहेत. आणि लोकशाहीमध्ये मतदान फार महत्त्वाचं आहे हे आपल्याला माहितीच आहे. त्याचबरोबर जे उभे राहिले आहेत त्यांचा चांगला अभ्यास करणं हे पण फार गरजेचं आहे. हे मी माझ्या उदाहरणावरून सांगतो. म्हणजे झालं असं की कॉलेजमध्ये टेक्निकल कमिटीची सेक्रेटरीची पोस्ट होती आणि त्याची निवडणूक चालू होती. मला आपल्या तिथे खूप गर्दी दिसली म्हणून मी तिकडे गेलो आणि निवडणुकीला उभं राहिलो. मला टेक्निकल काही कळत नाही, फक्त निवडणुकी म्हणून मी उभा राहिलो. नाटकात वगैरे मी तेव्हा कॉलेजमध्ये असताना कामं करायचो म्हणून 4-5 वर्गांशी संबंध होता आणि त्या प्रेमापायी किंवा काहीतरी नाटकात काम हवं असेल या पायी म्हणा, मला खूप मतं पडली आणि मी जिंकून आलो. पण आता एकदा जिंकल्यानंतर नक्की करायचं काय हा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला. कारण काही कळेच ना की मी आपला असंच उभं राहिलो होतो. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही एक मोठी जबाबदारी आहे. निवडणुकीला उभं राहणं जबाबदारी आहे, पण जे उभे राहत आहेत ती ही जबाबदारी पार पडतात का हे आपल्याला माहिती नसतं. तर आपली जबाबदारी काय की चांगल्या माणसाला निवडून देणं, जेणेकरून आपल्याला फायदा होईल. काय 2 गोष्टी करता येतात आपल्याला काही इश्यूज सॉल्व्ह करायचे असतील तर. एक तर काहीच करायचं नाही, घरी बसायचं आणि शिव्या घालायच्या, किंवा काहीतरी प्रयत्न करायचा. म्हणून विषय खोल किंवा लोकमंचचा हा प्रपंच. तर लोकमंचमध्ये आजचे आपले खास पाहुणे आहेत, ते म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि खासदार राजू शेट्टी. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात. प्लीज वेलकम राजू शेट्टी. नमस्कार सर. नमस्कार नमस्कार सर. नमस्कार. लोकमंचावर आपलं स्वागत आहे. धन्यवाद. मी फक्त शाब्दिक स्वागत केले, फॉर्मॅलिटी नाही, कारण हे सगळं जरा कॅज्युअल आहे. ठीक आहे. पण प्रश्न जे विचारणार आहेत ते मात्र कॅज्युअल नाही आहेत, ते सिरियस आहेत. ठीक आहे, जे विचारायचं ते विचारा. जे विचारायचं ते विचारायला सांगितलेलंच आहे आणि आपल्याकडनं तसे प्रश्नही आलेले आहेत. तर सुरुवात डायरेक्ट करूयात प्रश्नांपासून. त्याच्या आधी मला एक शेर आठवतोय, तुम्हाला आठवतोय का बघा. मरते हम भी है मरते तुम भी हो, मरते हम भी है मरते तुम भी हो, हम सस्ता बेच के मरते हैं तुम महंगा खरीद के मरते हो. हा शेर शरद जोशी शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष, जे आता आपल्यात नाहीत पण आमचे गुरु, तुमचे गुरु, आणि ते हा शेर त्यांच्या भाषणांमध्ये वापरायचे. परिस्थिती अजून बदललेली नाहीये. हम म्हणजे शेतकरी आणि तुम म्हणजे एक गरीब सामान्य माणूस. दोघांचंही मरण आहे सर. पण प्रश्न असा आहे की शहरी जो युवक आहे, शहरी जे लोक आहेत, त्यांच्यापर्यंत ही दाहकता, शेतकरी आंदोलन का करतो याची दाहकता पोहोचत नाही. म्हणजे शेतकऱ्यांचं आंदोलन जे आहे ते डायरेक्ट अशा पद्धतीने दिसतं की 2 दिवस आमच्या घरी दूधच आलं नाही, दूध रस्त्यावर सांडतंय, कांदा फेकला जातोय, पण त्याचं कारण काय ते येत नाही. तर त्याच्यासाठी एक अर्बन कनेक्ट मिळण्यासाठी मला असं वाटतंय की आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना जशाच्या तशा तुमच्यापर्यंत पोचतात असं मला काय वाटत नाही.
बरोबर. माध्यमांनी त्याला बटबटीत स्वरूप देऊन हं. ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं असतं. त्यामुळं रस्त्यावर दूध ओतणारा शेतकरी तुम्हाला दिसतो, रस्त्यावर ऊस फेकून देणारा शेतकरी त्याला तुम्हाला दिसतो, पण या सगळ्या व्यवस्थेमुळं उद्ध्वस्त झालेला शेतकरी आपल्याला दिसतो का? मला एक सांगा की माणसाचं सगळ्यात जास्त प्रेम कुणावर असेल तर ते स्वतःवरच असतं. बरोबर आहे. मग असं असताना ज्यावेळी एखादा शेतकरी स्वतःची चिता रचून त्याच्यामध्ये प्रवेश करून जळत्या चितेमध्ये आत्महत्या करत असतो, त्यावेळी त्याचं काळीज पिळवून जात नसेल का? त्यावेळी त्याला वेदना काय होत असतील आणि त्या वेदना आमच्यापर्यंत पोचल्या का, हा खरा प्रश्न आहे. नक्कीच मी तेच विचारतो की ते या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा आत्मीयता निर्माण करण्यासाठी आपला काही प्रयत्न आहे का? निश्चितच. तुम्हाला जे विचारायचं ते मोकळेपणानं विचारा, अगदी कसलाही संकोच न ठेवता, भीडभाड न ठेवता विचारा. येस, तर तेच माझं म्हणणं आहे की कसं विचारू असं सुद्धा मनात आणू नका. जे विचारायचं ते बेधडक अजिबातच विचारा. अगदी अगदी बेधडकच विचारणारे आणि प्रश्नही तसेच आलेले आहेत आम्हाला. मुद्दा असा आहे की आत्मीयता निर्माण होण्यासाठी काहीतरी वेगळं करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? फक्त आंदोलन करून शेतकऱ्यांचं आंदोलन जे आहे ते जर जनसामान्यांचं आंदोलन झालं, जर एकत्र मिळून एक आंदोलन झालं तर त्याचा शेतकऱ्यांना जास्त फायदा होईल असं वाटतं का तुम्हाला? नाही, आमचं आंदोलन हे तुम्ही असं समजू नका की हे फक्त शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. कारण आंदोलन आणि दंगल यात फरक असते. हो, दंगलीबद्दल तिरस्कार निर्माण होतो, बरं. आंदोलनाबद्दल तसा क्वचितच तिरस्कार निर्माण होतो. उलट एखादं आंदोलन झालं म्हणजे समजा उदाहरणार्थ कधी आम्ही रस्ता अडवलेला असेल, हो, तर रस्ता अडवल्यानंतर ज्यांना त्रास होतो त्यातले जवळपास 60-65% म्हणतात नाही बाबा यांचं बरोबर आहे, आपल्याला थोडा त्रास झाला तरी चालेल, थांबू आपण, यांचाही प्रश्न महत्त्वाचा आहे. तर तसं हा 30-35% म्हणणारच काय चाललं हे आम्हाला, आमचा काय संबंध, आमचा रस्ता का अडवता. बरोबर. परंतु किमान 60-65% लोकांना माहिती आहे की हे रस्त्यावर आल्याशिवाय ह्यांचा प्रश्नाला धार येत नाही. हे माहीत असणारा वर्ग म्हणतो की नाही ठीक आहे, यांचा बाबा काहीतरी प्रश्न आहे आणि यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही म्हणून यांना रस्त्यावर यायला लागतं. कारण तुम्हाला सांगतो की रस्त्यावर येणं ही काही सोपी गोष्ट आहे का? गुन्हे अंगावर दाखल करून घेणं एवढी सोपी गोष्ट आहे का? माझ्या एका कार्यकर्त्यावर 35-40 गुन्हे, एवढ्या संख्येनं गुन्हे आहेत. अगदी हल्ली कोर्टसुद्धा आम्हाला चेहऱ्यानं ओळखायला लागलेत, इतकं निर्डावलो आहे आम्ही. बरोबर. मग आम्ही काय खिसे कापून तरी केलं नाही. नाहीच. हा कोर्टाचा आमचा परिचय झाला. बरोबर. हा काही कुणाचं खिसे कापून किंवा दरोडे टाकून नाही केलं. का कायदा हातामध्ये घ्यावा लागतो? का अशा प्रकारचा उद्रेक मनामध्ये निर्माण होतो? आणि हा जर का उद्रेक शमवला नाही तर याच्यापेक्षाही मोठा स्फोट होईल. आणि आज सविनय कायदेभंग करणारा हा तरुण शेतकरी उद्या नक्षलवादी बनेल, उद्या आतंकवादी बनेल आणि तो बनवायचा आहे का आपल्याला? नाहीच. आणि म्हणून ज्यांचा शेतीशी संबंध नाही बरोबर. त्यांनी सुद्धा एक लक्षात ठेवलं पाहिजे की माझा शेतकऱ्यांचा काय संबंध, माझा शेतीशी काय संबंध, असं म्हणून आपण या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू शकत नाही. म्हणून आपण आपल्या सुरक्षित जगामध्ये, सुरक्षित कोशामध्ये जर आपल्याला राहायचं असेल तर तो तिथं शिवारामध्ये तृप्त राहिला तर राहता येईल. नक्कीच नाहीतर शिवारातला हुंकार, शिवारातली वेदना जर आपल्या घरापर्यंत पोचली आणि त्याचा जर का स्फोट झाला तर आपल्यालाही सुरक्षित जगात जगता येणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आम्हाला पण तेच जागरूक राहायला पाहिजे. हा मुद्दा मला कळला. माझा हाच मुद्दा होता की लोकमंचसारखे अजून काही प्लॅटफॉर्म्स आहेत का ज्याच्यातनं आपण हे पोचू शकतो, कारण उद्रेक व्हावा किंवा असा स्फोट व्हावा असं आम्हालाही वाटत नाही. तर आता तुम्ही आंदोलन करत राजकारणात शिरलात, ती गोष्टही अगदीच फिल्मी आहे असं मी म्हणेन. ती सांगावी आम्हाला असं एक वाटतं. नाही, सुरुवातीला राजकारणाने राजकारण्यांच्याबद्दल तिरस्कार करणारा मी एक माणूस होतो 25-30 वर्षापूर्वी. आणि मलाही वाटत की साले हे सगळे भामटे आहेत, भ्रष्टाचारी आहेत आणि यांच्यापासून 4 लाख लांब राहिलेलं बरं, असं म्हणणारा मी माणूस होतो. आणि मग मलाच ह्या क्षेत्रामध्ये यावं लागलं. हा म्हणजे नीतीचा खेळ कदाचित म्हणावं लागेल. का यावं लागलं याचं कारण एक लक्षात घ्या. माझा प्रवास असा आहे
की मी पहिल्यांदा काही उद्दिष्ट काही स्वप्न घेऊन शेती करायला सुरुवात केली. हो शेतकरी आधी शेतामध्ये स्वप्न पेरतो बरोबर. आणि त्या स्वप्नाला कर्जाचं पीक ज्यावेळी येतं हं. त्यावेळी तो भानावर येतो. तर अशा परिस्थितीमध्ये मलाही असं वाटलं की नाही, आपण कुणाची गुलामगिरी करायची नाही. हां माझ्यावर कोण बॉस असता कामा नाही. बरं. मी माझा मालक, शेतकरी राजा, हां अशी भन्नाट स्वप्न होती माझी. आणि म्हणून मी म्हटलं शेती करावी आता आपण. पण काय झालं मग त्याचं? आणि झालं, शेती करायला लागलो. आणि माझा एक स्वभाव आहे, कुठलंही काम करायचं तर ते मनापासून करायचं. मग. आणि त्या पद्धतीने इतकी चांगली शेती करायला लागलो मी की माझ्या शेतातले वेगवेगळे प्रयोग बघायला आजूबाजूचे लोक यायला लागले. बर त्याच्यामध्ये वृत्तपत्रातून छापून यायला लागलं माझ्या शेतीतल्या नवनवीन प्रयोगाबद्दल. पण त्यामुळं मला मानसिक समाधान मिळालं. बरं. पण माझा बँक बॅलन्स रोडावत चालला. बर हे माझे भलते सलते प्रयोग मला कर्जाच्या खाईत लोटणारे ठरवले गेले. म्हणजे कौतुकानं पोट भरत नाही, बरोबर कर्जाचे हप्ते भरले जात नाहीत बरोबर. आणि मग कर्ज आपल्यालाच फेडावं लागतं. याचं वास्तव ज्यावेळी मला वास्तवाचं भान आलं त्यावेळी माझ्या लक्षात आलं की कुछ तो गडबड आहे. आणि मग मी त्याचा शोध घ्यायला लागलो. हां आणि मग त्याच्या लक्षात आलं की याच्यामध्ये आपण कितीही मेहनत केली, कितीही आपण कष्ट केले तरी आपण जेवढा खर्च करतो तेवढं सुद्धा आपल्या पदरात पडत नाही, किंबहुना त्याच्यापेक्षा कमी पैसे आपल्याला मिळतात. बरोबर. आणि मग आम्हाला असं वाटायला लागलं. तोपर्यंत शरद जोशी नावाचा जो महामानव या पृथ्वी तलावर होऊन गेला, त्यांचे उपकार आम्ही शेतकरी कधी आयुष्यात विसरणार नाही. कारण त्यांनी आमच्यासारख्या दगडांना घडवलं. आम्ही दगडधोंडेच होतो शेतातले, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की अरे बाबांनो, आजपर्यंतच्या तुमच्या अनेक पिढ्या शेतीमध्ये खपल्या आणि त्यांना असं वाटत होतं की मरण आणि धारण हे आपल्या हातात नाही तर ते परमेश्वराच्या हातात आहे, ते नशिबाच्या हातात आहे. पण हे साप खोटं आहे. कदाचित मरण आपल्या हातात नसेल पण धारण आपल्या हातातच आहे. धारण हे धोरणात लपलेलं आहे. बरोबर. आणि धोरण हे आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी म्हणजे आपलं लोकशाही पद्धतीनं निवडून आलेले सरकार ठरवतात. आणि त्यांनी ठरवलेल्या वाईट धोरणाचा थेट परिणाम आपल्यावर होत असतो. त्यामुळं धारण हे धोरणात लपलेलं आहे हे लक्षात घ्या. हे शरद जोशींनी पहिल्यांदा आम्हाला सांगितलं. पण याबद्दलच एक पुढचा प्रश्न आहे की ही जी धोरणं आहेत ती शेतकरी नेते जे आहेत ते सगळ्यांची धोरणं वेगवेगळी काय आहेत? कारण सगळ्यांना शेतकऱ्यांसाठी काम करायचंय. ते जर सगळे लोक एकत्र आले तर असं वाटत नाही का की जास्त चांगल्या पद्धतीने काम होऊ शकतं? हे असं आहे की प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते. आणि आपण लोकशाही प्रणाली स्वीकारलेली लक्षात ठेवा. बरोबर. त्यामुळं ज्याला त्याला आपापल्या पद्धतीनं काम करून दिलं पाहिजे. आणि मग तुमचा रोख माझ्या लक्षात आला की शेतकरी नेत्यांच्या मध्ये एकमत का नाही, बरोबर. ते सगळे एका सुरामध्ये का बोलत नाही. पण एक लक्षात द्या की शेतकरी नेत्यांच्या मध्ये कितीही भिन्नता असेल तर शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे या बाबतीत एकमत आहेच. कधीही त्यांचं हे नाही. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यावर अन्याय होतो या बाबतीत एकमत आहेच. परंतु चळवळ पुढे कशी चालवावी या संदर्भामध्ये मतभेद असू शकतात किंवा मतभिन्नता असू शकते, ते आपण मान्य केलं पाहिजे. आणि एक लक्षात घ्या की आपल्या लोकसंख्येमध्ये 60-65% लोक हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शेती व्यवसायावर अवलंबून आहेत. बरोबर. तेच एवढ्या म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करणारे किंवा त्यांच्यासाठी चळवळ करणाऱ्या काही लोक असतील, काही संघटना असतील तर आश्चर्य वाटत कारण नाही. मुठभर पत्रकारांच्या ढेगभर संघटना आहेत लक्षात घ्या. सरकारी नोकरांच्या संघटना ढेगभर आहेत. म्हणून त्यांच्यामध्ये कधी विसंवाद निर्माण झालेला नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या संघटना किती झाल्या किंवा शेतकऱ्यांच्या नेत्यांच्या मध्ये मतभिन्नता निर्माण झाली म्हणून शेतकऱ्यांचं हित होणार नाही असं गृहीत धरायचं काही कारण नाही. म्हणजे कितीही हमरी तुमरी वरती दिसली, आम्हाला जरी वाटलं की भांडण चालू आहे तरी सुद्धा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे असं तुमचं? ज्यावेळी शेतकऱ्याची गरज असते त्यावेळी सगळे शेतकरी नेते एक होतातच, व्हावंच लागतं त्यांना. उदाहरणार्थ 2 वर्षापूर्वी ज्यावेळी शेतकऱ्यांनी संप पुकारला, सगळे शेतकरी नेते एक झाले की नाही? झालेच.
परिस्थिती त्यांना एक व्हायला भाग पाडते, लक्षात घ्या. किंवा आता नुकतंच मी दिल्लीमध्ये एक मोर्चा काढला, लॉंग मार्च काढलेला होता. जवळजवळ 209 शेतकऱ्यांच्या संघटना एकत्रित आलेल्या होत्या. शेतकऱ्यांच्या संघटनांच्या मध्ये सुद्धा वैचारिक मतभेद आहेत. काही संघटनांची भूमिका अशी आहे की खुली व्यवस्था आली पाहिजे, त्याशिवाय शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. काहींची भूमिका अशी आहे की बंदिस्त व्यवस्थेतच शेतकऱ्याला न्याय मिळू शकतो. काहींची भूमिका अशी आहे की संमिश्र अर्थव्यवस्थेतच शेतकऱ्यांना न्याय मिळू शकतो. काहींना असं वाटतं की सेंद्रिय शेती केली तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील. काहींना असं वाटतं की हरित क्रांती आली ठीक आहे, परंतु हरित क्रांतीचे थेट लाभ आमच्यापर्यंत आलेला नाही. काही संघटनांची भूमिका अशी आहे की तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. बरोबर, अशा अनेक त्याच्यामध्ये पण त्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण का होत नाहीत? इतके सगळे एकत्र आले तरी सुद्धा. आणि आता एक लक्षात ठेवा की इतिहासामध्ये पहिल्यांदाच या देशामध्ये 1950 सालापासून आपण प्रजासत्ताक स्वीकारलं त्यावेळेपासून अनेक निवडणुका होऊन गेल्या. बरोबर. कधी गरिबी हटावच्या नाऱ्यावर निवडणूक लढली गेली, कधी पाकिस्तानचं भीती दाखवून लढवली गेली. अशा वेगवेगळ्या लाटावर स्वार होऊन निवडणुका लढवल्या गेल्या. परंतु देशात पहिल्यांदाच असं घडतंय की 2019ची निवडणूक ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढवली जाते. हे यश नाही का? पहिल्यांदा या देशातल्या शेतकऱ्यांना, सगळ्या राजकीय नेत्यांना आमच्या प्रश्नावर काय बोला, आमच्या प्रश्नावर काय ती भूमिका स्पष्ट करा असं म्हणायला भाग पाडलं. ही शेतकऱ्यांची आणि शेतकरी नेत्यांची खऱ्या अर्थानं एकजूट नाही का? आमचं एकजूट येणं हेच आम्हाला वाटतंय, त्याच्याबद्दल काही वादच नाहीये. पण तुम्हाला असं वाटतं की ते एकत्र आले म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मग काय, त्याशिवाय हे घडणंच शक्य नव्हतं. बरोबर. म्हणजे आता राज्यकर्त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली आणि त्यांच्या लक्षात आलं की आता जर का आपण शेतकऱ्याला गृहीत धरलं तर आपलं काही खरं नाही. मी मगाशी जसं म्हटलं की नाही, माणसाचं सगळ्यात जास्त प्रेम कुणावर असतं? स्वतःवर असतं. तसं राजकीय नेत्यांचं सगळ्यात जास्त प्रेम कशावर असतं? खुर्चीवर असतं. आणि आपली खुर्ची धोक्यात येते म्हटल्यानंतर बरोबर वाटणीवर येतो तो. ओके, म्हणून म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न मलाच समजलेत आणि बाकी सगळे मूर्ख आहेत असं मी म्हणायला तयार नाही. ते सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांना माहिती आहे की शेतकरी आपल्या प्रश्नावर मत देत नाही. मग आपण कशाला डोकं फोडून घ्या? नाही, पण तुम्ही राजकीय खुर्चीबद्दल आता बोलला, पण तुम्ही सुद्धा आता खासदार आहात. मी खासदार आहे म्हणून तर शेतकऱ्यांचे प्रश्न एवढ्या पोटतिडकीने मांडू शकतो. बरोबर. मी जर नसतो, मला एक सांगा की हे जर का संसदीय आयुध माझ्याकडे जर नसतं, संविधानिक आयुध माझ्याकडे जर नसतं, तर जे शेतकऱ्यांच्यासाठी कायदा व्हायला पाहिजे. मी आता नुकतंच ऑगस्टमध्ये जे पावसाळी अधिवेशन झालं संसदेचं, त्याच्यामध्ये 2 प्रायव्हेट मेंबर बिलं मांडली. त्याच्यामध्ये एक शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्त होण्याचा अधिकार विधेयक 2018 आणि दुसरं शेतकऱ्याला हमीभाव मिळण्याचा अधिकार विधेयक 2018. ही 2 विधेयकं मांडली. जर मी राजकारणात आलो नसतो, जर मी निवडणूक लढवली नसते, जर मी खासदार झालो नसतो, तर हा शेतकऱ्यांचा आवाज, शेतकऱ्याला कुणाची दया नको, शेतकऱ्याला कुणाची भीक नको, शेतकऱ्याला आपला अधिकार हवा, कायद्याला अधिकार हवा. आणि घटनेच्या चौकटीत राहूनच ते कायदे आम्ही निर्माण केले. आम्ही शेतकऱ्यांनी आमच्यासाठी आवश्यक असे, योग्य असे 2 कायद्याची मसुद्याची निर्मिती केली आणि आम्ही ते मांडलं. म्हणजे मी मांडलं, ते मला मांडता आले असतं कधी? जर मी निवडणुकीच्या राजकारणातून बाजूला राहिलो असतो तर हे मांडू शकलो असतो का? मग हे आजपर्यंत का घडलं नाही? कारण एकदाच म्हणजे शेतकऱ्याची पोरं तिथं गेल्यानंतर ह्या हितून बरं, मी तरी हे का करतो माहित आहे? म्हणजे मी हाडामासाचा माणूसच आहे. बरोबर. पण मला हे माहित आहे की मला शेतकऱ्यांनी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांची वकिली करण्यासाठीच मतं दिलेली आहेत, वर्गणी दिलेली आहे, याची जाणीव आहे म्हणून मी करतोय. अगदीच जाणीव. शेतकऱ्यांनी हे तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुम्ही त्याच्याबद्दलही मला माहित आहे. मी कधी रेशन कार्ड घेऊन फिरावं तसं काही जातीचं कार्ड घेऊन फिरलो नाही. मी पैसे वाटून निवडून आलेलो नाही. मी गुंडागर्दी करून निवडून आलेलो नाही. मी बाकीचं कुठल्या पक्षाचा माझ्याकडे आधार नाही. मग मी निवडून येतो का? तर एक सामान्य माणूस की ज्याचा या सगळ्या व्यवस्थेवरचा विश्वास उडत चाललेला आहे, त्याला असं वाटतं की बाबा नाही, या सगळ्या बरबटलेल्या जगात कोणीतरी एकटा आहे म्हणून
मागं राहणारा एक सामान्य माणूस कष्टकरी, भले तो शेतकरी असेल नसेल, हा, तोच तो प्रश्न आहे. आणि शेतकरी हा, या दोन अतिशय उपेक्षित असलेल्या घटकांच्या जीवावरच मी इथपर्यंत आलेलो आहे. नाहीतर आतापर्यंत माझ्यासारख्याचा खात्मा व्हावा म्हणून अनेकांनी देव पाण्यात घातलेले आहेत, पण ही बरं. सामान्य माणसं आहेत तोपर्यंत माझं काय वाकड होत नाही ना. बरं, ते सामान्य माणसाचाच प्रश्न आहे. तो हो. सामान्य माणसाचाच प्रश्न आहे की शेती विषयक तुम्ही बरंच जे बोलता ते त्या व्यतिरिक्त तुम्ही क्वचित बोलताना दिसता. या अनेक असे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल, तर त्याच्याबद्दल त्याचं असं काय? आहे, हां. एक लक्षात घ्या, मलाही कधी कधी असं वाटतं, हां, पण एक लक्षात घ्या की आज गेल्या 20 वर्षामध्ये जवळपास 3.5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. आणि ते शेतकऱ्यांचेच प्रश्न इतके आहेत की ते की ते मांडणं, ते त्याच्या मागं लागणं ह्याच्यामध्ये माझा जास्त वेळ जातो. आणि त्यामुळे इतर गोष्टीकडे कदाचित माझं दुर्लक्ष होत असेल. पण एक लक्षात घ्या की 543 मधला एकटा शेतकऱ्यांच्यासाठी काहीतरी करायला आहे म्हणून जरा सहानुभूती बाकीच्यांची पाहिजे का नको? बरोबर आहे. बाकीचे 542 नग तुमच्यासाठी आहेत ना. पण असे अनेक असं असं जर माझ्यासारख्यानं म्हटलं किंवा माझ्या वतीनं एखाद्या शेतकऱ्यानं म्हटलं तर आम्हाला तेवढा तरी अधिकार असला पाहिजे. आणि तरी सुद्धा हा मी असं नाही केलं की शेतकऱ्याशिवाय इतर घटकांना दुर्लक्ष केलेलं नाही आहे. एक लक्षात घ्या की मी चळवळीतून घडलेला कार्यकर्ता आहे. दिल्लीमध्ये मी यापूर्वी आमदार असताना मुंबईत विविध आणि आता दिल्लीत जेवढे जेवढे म्हणून चळवळ करणारे लोक आहेत, असंघटितांच्यासाठी काम करणारे, मग ते घाण गोळा करणाऱ्या महिला असतील, मोलकरणीच्यासाठी काम करणाऱ्या संघटना असतील, दगड फोडणाऱ्या दगडाच्या खाणीतल्या कामगारांच्यासाठी काम करणाऱ्या संघटना असतील, किंवा अशा असंघटित वर्गासाठी काम करणारे हे चळवळीतले सगळे जे कार्यकर्ते येतात ते हक्कानं राजू शेट्टी हा आपला माणूस आहे म्हणून माझ्याकडे येतात. हे माझ्याकडे येतात याचा अर्थ अजून कुठेतरी आमची वेवलेंथ जमलेली आहे. लक्षात नक्कीच घ्या. आम्हाला अशी कारण इच्छा या आहे सगळ्यांना असं वाटतं की की या माणसाकडे गेलं तरच आपण जे काम करतो ते कुठेतरी त्याला न्याय देऊ शकेल असं म्हणतात. म्हणून असं नाही आहे की ठीक आहे मी शेतकऱ्यांच्यासाठी जास्त वेळ देत असेल, पण या सगळ्या वंचित घटकांना सुद्धा तेवढाच न्याय देत असतो आणि ती माझी भूमिका आहे. ओके. पुढचा जो प्रश्न आहे तो आता शेतीशी रिलेटेड आहे. तो प्रश्न एक तुमच्या इथल्याच एका माणसांनी विचारलेला आहे, तो आपण बघूयात. राहणार खोदवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. माझं स्वतःच आपण परत मी एक युवा शेतकरी आहे. माझं नाव श्रीहरी नाथावेल्ला, राहणार खोदवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. माझं स्वतःचं शेती 6 एकर आहे. स्वतःची मोटर आहे, पण मोटर असून पण मला संध्याकाळचं पाण्यावर जावं लागतं कारण काय वीज नाही. हे शासन आम्हाला संध्याकाळी 4 दिवस आणि दिवसाची 3 दिवस लाईट देते. संध्याकाळी आम्हाला कंप्लीट म्हणजे संपूर्णपणे भीतीचं वातावरण असते. साप असते, विंचू असते, कुठल्याही प्राण्याची आम्हाला शेतकऱ्यांना भीती असते. आणि आजपर्यंत भरपूर शेतकऱ्यांचा जीव पण गेला आहे त्याच्यात. पण या सरकारला कुठल्याही प्रकारचं काय त्याशी घेणं देणं नाही. अशा प्रकारच्या प्रॉब्लेमसाठी काय केलं जातं? आता असं आहे की ही व्यथा त्या एका शेतकऱ्याची नाही, सगळ्याच शेतकऱ्यांची व्यथा आहे. आहे म्हणजे आधी आणि आम्हाला जी वीज दिली जाते हं, ती ज्यावेळी सगळ्याला नको असते त्यावेळी आम्हाला दिली जाते. बर म्हणजे जसं एखाद्या तुमच्या घरामध्ये काही कार्यक्रम असेल, मेजवानी असेल, तर सगळे प्रमुख माणसं जेवून खाऊन झाल्यानंतर मग काय थोडंफार शिल्लक राहिलं असेल तरी उष्ट खरकट घरातल्या नोकर माणसांना दिलं जातं. तसं सगळ्यांनी वापरून शिल्लक राहिलेली वीज, उष्टी आणि खरकटी ही शेतकऱ्याला दिली जाते. म्हणून आम्हाला रात्री वीज दिली पण जाते. त्याच्यासाठी आणि तुम्ही याला कारण काय सांगितलं जातं? काय कारण अर्थशास्त्रीय भाषेमध्ये कारण असं सांगितलं जातं की आम्ही शेतकऱ्यांना सवलतीच्या दरामध्ये वीज देतो, कमी दरामध्ये वीज देतो, आणि त्यामुळं ज्यावेळी आमच्याकडं विजेची मागणी नसेल त्यावेळी आम्ही तेव्हाच देणार. आम्ही देणार म्हणजे सवलतीत देतो म्हणून आम्ही वाटेल म्हणून तेव्हा आम्ही देणार, असं आम्ही देतो. वाटेल ते. पण तुम्ही खासदार अशी म्हणून भूमिका, अधिकृत भूमिका शासनाची पण आहे. तुम्ही त्याच्याबद्दल काही केलंय का खासदार म्हणून? मग त्याच्याबद्दल काही भूमिका? आमच्या संघटनेची पहिल्यापासूनचीच आमची म्हणजे सगळ्याच शेतकरी नेत्यांची मागणी आहे की अरे आम्हाला दिवसा वीज द्या, रात्री नको. रात्रीतनं वीज घेऊन आम्ही करणार काय? एक तर पाण्याचा अपव्यय होतो, शिवाय आम्हाला त्रास होतो, आणि मग दिवसा वीज द्या. मग त्यात थेंब थेंब पाण्याचं नियोजन आम्हाला करता येईल, कारण पाणी सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, राष्ट्रीय संपत्ती आहे. परंतु दुर्दैवानं सगळ्या कारण वीज साठवून ठेवता येत नाही गोडाऊनमध्ये. बर आणि मग काय करायचं? जनरेटर तर फिरायला लागलेला आहे,
देऊन टाका शेतकऱ्याला वीज. म्हणजे उष्टी खरकटी सवलतीच्या वेळेला ती साठवून ठेवता येत नाही, फेकून देता येत नाही, म्हणून शेतकऱ्याला वीज दिली जाते. पण एकूण प्रॉब्लेम्स असे खूप आहेत. आता प्रेक्षकातनं एक प्रश्न आपल्याकडे आलेला आहे, तर तो प्रश्न विचारणार आहे अंकिता. अंकिता प्लीज समोर येऊन प्रश्न विचार तुझा. नमस्कार, माझं नाव अंकिता त्रिभुवने. माझा प्रश्न असा आहे की शेतीमध्ये खूप नुकसान आहे, म्हणजे जेवढे आपण इन्व्हेस्ट करतो त्यातला कमी प्रमाणात आपल्याला प्रॉफिट मिळतो, तर मग आम्ही तरुणांनी शेतीकडे का वळावं? थँक्यू. तुझं प्रश्नाचं उत्तर तुला अतिशय मिळेल. चांगला प्रश्न आहे. आणि म्हणूनच तुम्ही तरुणांनी शेतीकडे का वळावा हा जसा प्रश्न आहे, तसं हाच प्रश्न शेतकऱ्यांच्या घरातल्या तरुण पोरांच्याही मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून खासदाराचा मुलगा आपण खासदार व्हावं म्हणून स्वप्न बघतो, आमदाराचा मुलगा आमदार व्हावं म्हणून स्वप्न बघतो, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर व्हावं म्हणून स्वप्न बघतो, पण शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी व्हावं म्हणून स्वप्न कधीच बघत नाही. त्याचं हे प्रमुख कारण आहे. कारण शेतकऱ्याच्या पोरांना माहिती आहे की आपला बाप शेतकरी झाला आहे म्हणजे खड्ड्यात गेलेला आहे, आणि मग तो खड्ड्यात गेला तर आपण कशाला खड्ड्याचा, असा एवढंच काय. शेतकऱ्याच्या पोरी तर त्याच्यापेक्षा हुशार आहेत. ते म्हणतात बाकी खड्ड्यात मला विहिरीत ढकलून दे, पण शेतकऱ्याच्या घरात तेवढं देऊ नको लग्न करून, असं बापाला सांगतात. पण आज अशी परिस्थिती पण आहे. ती जी मुलं आहेत ती दुसरं काही करू शकतात का? करू शकत नाहीत. म्हणून नाईलाजानं यातल्या अनेकांना शेती करावं लागतं. आणि म्हणून माझा असा सल्ला आहे की होय, हा आपला व्यवसाय कोलमडून पडला. खरं तर हा व्यवसाय नाही, ही संस्कृती आहे, कृषी संस्कृती आहे. बरं. आणि ही संस्कृती आज ऱ्हास पावायला लागली आहे, उद्ध्वस्त व्हायला लागलेली आहे. पण आम्ही शेतकरी, आम्ही असे पळपुटे नाही, आम्ही पळ काढणार नाही. आम्ही व्यवस्था परिवर्तन करू, परंतु यातून पळ काढणार नाही. कसं कारण आपल्याला प्रॉब्लेम्स तर कळलेले, प्रॉब्लेम्स काय कळलेले, प्रश्न कळले, उत्तर कशी सोडणार? कसं आहे की याच्यासाठी हा संघर्ष तो त्यासाठीच आहे. हा संघर्ष आहे तो शेतकऱ्यांचा प्रश्न हा असा आपोआप निर्माण झालेला नाही, तो हजारो वर्षापासून तयार झालेला प्रश्न आहे. आणि त्यामुळं एका पिढीत तो संपेल असं, हा संघर्ष संपेल असंही नाही. पण ही प्रक्रिया आता सुरू झाली पाहिजे कुठेतरी, नाहीतर शेती व्यवसाय मोडकळीस येईल. आणि मला एक सांगा की तुमच्याकडं समजा पेट्रोल संपलं तर तुम्ही जैविक इंधन तयार कराल किंवा अजून काही सोलर एनर्जीपासून तुम्ही वाहन फिरवू शकाल, काही करू शकाल. बाकी सगळ्या गोष्टीसाठी तुमच्याकडं पर्याय आहे. पण भूक लागली तर खाण्यासाठी तुम्हाला अन्नधान्य हाच पर्याय आहे, त्याला अजून पर्याय निर्माण झालेला नाही. पण हे लोकांपर्यंत खूप पोहोचण्याचं गरजेचं आहे. तुमचं विज्ञान कितीही पुढे गेलेलं असेल, कितीही प्रगती झालेली असेल, तर आपली भूक भागवण्यासाठी आणि आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपल्याला शेतकऱ्यानं पिकवलेलं अन्नधान्यच खावं लागेल. हे आम्हाला कळतं. तेव्हा मग असं असताना आपण ज्यावेळी अन्नधान्य खरेदी, आता मी तुम्ही आता शेतकरी आहे, शेतकरीला विसरा, पण आपण ज्यावेळी बाजारामध्ये काही खरेदी करायला जातो त्यावेळी आपण काय करतो, आपण एखाद्या स्टेशनरी दुकानामध्ये गेलो तर तिथं जे काही MRP असेल त्या MRPच्या दरात आपण ते खरेदी करतो. बरं. किंवा अजून त्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचं असेल काय ह्याबद्दल प्रयत्न करतो, कारण आपल्याला सगळ्यांच्या समोर दाखवायचं असतं की मी महागडी वस्तू वापरतो, महागड्या गोष्टी माझ्याकडे आहेत. आणि तोच माणूस, तीच प्रवृत्ती ज्यावेळी मंडईमध्ये भाजी खरेदी करायला जाते त्यावेळी एखाद्यानं मेथीची भाजी 50 पैसे म्हटलं असलं तर 4 आणे देणार काय म्हणून विचारतो आपण. 4 आणे आता चलनात सुद्धा नाहीत. म्हणजे आपली जी काही मानसिकता तयार झालेली आहे की शेतकऱ्यानं जे काही तयार केलेलं आहे ते आपल्याला स्वस्तातच मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न निर्माण व्हायला आपण सगळे सुद्धा उच्चभ्रू लोक सुद्धा तेवढेच जबाबदार आहोत. मानसिकता बदलली पाहिजे. मानसिकता बदलली पाहिजे. अरे तो कष्ट करतोय त्याचा त्याला परतावा मिळाला पाहिजे. तो आगतिक आहे म्हणून त्याचे भाव पाडून आपण त्याला खरेदी केलं पाहिजे. आणि आपण स्वस्तात खरेदी केलं ही विकृत मानसिकता आपली का तयार झाली? उलट आम्ही असं म्हटलं पाहिजे, अरे 25 पैसे का 50 पैसे घे, 1 रुपया घे, पण मला चांगली भाजी दे, असं आपण म्हणायला पाहिजे.
आणि हे आपण म्हणत नाही, याचाच नेमका गैरफायदा राज्यकर्ते घेतात आणि ते लोक तुम्हाला आमिष दाखवतात. तुम्हाला आम्ही स्वस्तामध्ये साखर देतो, तुम्हाला आम्ही स्वस्तामध्ये गोडे तेल देतो, तुम्हाला आम्ही स्वस्तामध्ये अन्नधान्य देतो, त्या बदल्यामध्ये शेतकरी मेला तरी चालेल पण तुम्ही आम्हाला मत द्या. अशा प्रकारची आमिषे दाखवून शेतकऱ्यांची विरोधी धोरणं हे राबवली जातात आणि म्हणून हे शेतकऱ्यांचे प्रश्न निर्माण होतात, हे लक्षात घ्या. त्याच धर्तीवर एक आणि मी याचा एक उदाहरण म्हणजे मी पुराव्याशिवाय बोलत नाही. हां 50-60 वर्षापूर्वी आपल्याकडचा एखादा मध्यमवर्ग, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी घरात गेल्यानंतर अभ्यास करा आणि मला नंतर माझा फोन नंबर घ्या, मला फोन करून सांगा मी चुकीचं बोललो असेल तर. बरं. तुम्ही 50-60 वर्षापूर्वी एखादा सामान्य माणूस त्याची मानसिक प्राप्ती किती होती बघा, त्याचं कमाई किती होती बघा, आणि त्यातून त्याचा खाण्याच्या गोष्टीवर खर्च जो होता त्याचं प्रमाण किती होतं बघा. आणि आज सध्याच्या काळामध्ये सामान्य माणसाचं उत्पन्न किती आहे बघा, आणि त्याचं खाण्याच्या वस्तू खरेदी करण्यासाठी किती खर्च होतो आणि त्याची टक्केवारी काढून बघा. तुमच्या लक्षात येईल की 50 वर्षापूर्वी एकूण उत्पन्नापैकी 40 ते 42% उत्पन्न आपण फक्त खाण्याच्या वस्तूवर खरेदी करत होतो. आज हा आकडा 22-23% वर गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ 20-22% आपण त्या शेतकऱ्याचं शोषण केलं आहे आणि त्याच्या आत्महत्येला आपण सुद्धा सगळे जबाबदार आहोत, हे लक्षात घेतलं ते पाहिजे. जागरूकता आलीच पाहिजे. आता अजून एक प्रश्न आपल्याला इकडूनच आलेला आहे. तो प्रश्न आहे रोहित पाटील याचा. रोहित, हां तो प्रश्न विचार प्लीज. हॅलो, नमस्कार सर. मी पन्हाळा तालुक्यातला आहे. पन्हाळा शाहूवाडी तालुक्यानं तुम्हाला 2009ची लोकसभा असेल किंवा 2014ची लोकसभा असेल, भरघोस यश तुम्हाला पन्हाळा शाहूवाडी तालुक्यानं दिलेलं आहे. पण तुम्ही बांबवडे येथे झालेल्या पहिल्या भात परिषदमध्ये असं सांगितलं होतं की राईस मिल मी मंजूर करून आल्याने शाहूवाडीमध्ये करेन, पण ती तुम्ही तिथं न घेता शिरोळ तालुक्यामध्ये केली. मग सर तुम्ही एकूण मतदारसंघाचा विचार न करता शिरोळ तालुक्याचा फक्त विचार करताय असं वाटत नाही का तुम्हाला? असं काही नाही आहे. धन्यवाद. प्लीज बस. राईस मिल तयार करण्यासाठी काय एक तर राईस मिल उभा केली म्हणजे त्याच्यातून फार रोजगार निर्मिती होते अशातला भाग नाही. तुझा मुद्दा लक्षात आला की जर आमच्या भागामध्ये तयार झालं असतं तर मग काही लोकांना काम मिळालं असतं, पण राईस मिलमध्ये 4-5 लोकांच्या व्यतिरिक्त काय फार लोकांना काय रोजगार तयार होत नाही. आणि दुसरी गोष्ट त्याच्यासाठी जागा उपलब्ध व्हावी लागते, विजेची उपलब्धता व्हावी लागते आणि ती सध्या अजून ती परिस्थिती राहिली नाही. आणि एखादा उद्योग सुरू करायचा तर त्याला 24 तास वीज आपल्याकडे उपलब्ध असावी लागते. ते अजून दुर्गम भागामध्ये आपल्याला उपलब्ध होत नाही, त्याला वेळ लागू शकतो. आणि मला तरी अजून अनेक प्रयत्न करायचे आहे, कारण मी तुझ्या माहितीसाठी सांगतो 2 वर्षापूर्वी एक प्रयोग केला होता की आपण किती वेळा अशा पद्धतीनं जिंदाबाद मुर्दाबाद करत मोर्चे काढायचे, शेतकऱ्यांना न्याय. आपण काही पर्याय देणार आहोत का? कारण स्वाभिमानी शेतकरी संघटना म्हणजे ही काय आंदोलन करणारी मोर्चे काढणारी संघटना नाही आहे. रचनात्मक दृष्टिकोनातून काम करून आपण काहीतरी संशोधन करून आपण काही विकल्प उभा करू शकतो का, अशा प्रकारे विचार करणारी सुद्धा संघटना आहे. आणि मी एक प्रयोग केला साधा की हमी भावासाठी बांबवडे, तुझं बरोबर आहे, तुझं बांबवड्यामध्ये जे आपण भात परिषद घेतो कशासाठी घेतो, कारण शेतकऱ्यांना त्यांचा अधिकार काय आहे ते सांगण्यासाठी. आता सरकारची जबाबदारी आहे की हमी भावाच्या दरामध्ये खरेदी केलं पाहिजे आणि हमी भावापेक्षा कमी भाव बाजारभाव झाला तर तो अन्याय आहे शेतकऱ्यांच्याकडं. अर्थात हा अधिकार ही जबाबदारी सरकारवर का आली, कारण बाजारपेठेमध्ये प्रत्यक्षात हस्तक्षेप करून बाजारपेठेतले भाव पाडण्याचे अधिकार 1955च्या जीवनावश्यक वस्तू निर्माण कायद्यानुसार सरकारला प्राप्त होतात. पण बाबासाहेब आंबेडकरांनी अशी घटना तयार केलेली आहे की ज्यावेळी तुम्हाला एखादा कायदा अधिकार देत असतो त्यावेळी काही तुमच्या जबाबदाऱ्या सुद्धा निश्चित करत असतो. तुम्ही बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे भाव पाडा, पण एवढे पाडू नका की त्याचा धंदा तोट्याचा होईल, तो तोट्यात जाईल. म्हणून किमान हमीभाव देणं ही सरकारची जबाबदारी फिक्स केली आणि म्हणून सरकारनं जाहीर केलेला हमीभाव आणि त्याच्यापेक्षा बाजारभाव खाली गेला तर तो माल खरेदी करणं ही सरकारची जबाबदारी असते. आणि मग एरवी काय होतं की सरकारचा हमीभाव असतो, उदाहरणार्थ या वर्षीचा हमीभाव भाताचा 1550 होता आणि एरवी काय होतं
की शेतकरी मात्र भात विकत असतो 1100-1200 रुपयानं आणि मग शेतकऱ्याला ते परवडत नाही. मग व्यापारी त्याचा गैरफायदा घेतात, कारण या सगळ्या दुर्गम भागातल्या शेतकऱ्यांची जमीन थोडी असते, त्याच्याकडे कुणाला क्विंटल 1.5 क्विंटल एवढाच भात तयार झालेला असतो, तो बाजारात घेऊन जाणं त्याला शक्य नसतं. मग दारात आलेल्या व्यापाऱ्याला तो सांगेल त्या दरामध्ये विकण्याशिवाय त्याच्यासमोर पर्याय नसतो, आर्थिक चणचण असते, नड असते आणि म्हणून त्याला ते विकावं लागतं. आणि म्हणून सरकारनं खरेदी करावं आणि हमी भावाच्या दरात खरेदी करावं म्हणून आपण आंदोलन करतो. पण मी त्याच्यावर दुसरा उपाय असा केला की मी सरकारचा हमी भाव 1550 असताना आम्ही 2000 रुपयानं भात खरेदी केला. एका काय कसं केलं? खरेदी केला सांगतो ना, तोच प्रयोग केला. जवळपास 100 टन भात मी खरेदी केला असा संघटनेच्या वतीनं आणि एका राईस मिलमध्ये नेऊन त्याच्यापासून आम्ही तांदूळ तयार केला आणि ते तांदूळ तयार केला आणि आमची एक शेतकऱ्यांची कंपनी आहे, फार्मर्स प्रोड्युसर कंपनी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही दुधाचा व्यवसाय करतो. स्वाभिमानी दूध आम्ही आता मार्केटमध्ये आणलेलं आहे. तर या आमच्या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीकडून आम्ही पैसे थोडे उसने घेतले, आम्ही भात खरेदी केला 100 टन आणि त्या भातापासून तांदूळ तयार केला. 54 टन तांदूळ आमचा तयार झाला आणि तो आम्ही त्याचे 5-5 किलोच्या पॅकिंग तयार केलं, त्याला स्वाभिमानी राईस असं नाव दिलं आणि आमचं दूध संकलन करणारे जे काही 600 गावामध्ये सेंटर आहेत त्या सेंटरवर तो तांदूळ आम्ही विक्रीसाठी ठेवला आणि सांगितलं शेतकऱ्यांना की जो आता ऊसवाला शेतकरी आहे त्याच्याकडे भात नसतो पण त्याला खायला भात लागतो. मग त्याला म्हटलं की हा आपल्या शेतकऱ्याचा, कोकणातल्या डोंगरी भागातल्या शेतकऱ्याचा तांदूळ आहे आणि तो आपल्याला खरेदी करायचा आहे आणि हा उधारीवर घ्या, कारण दुधाच्या पैशात त्याचं दररोज त्याच्याकडे दूध येत असतं आणि ते दर 10 दिवसांनी आपण त्याला दुधाचं पेमेंट देतो, त्यातून त्याला वजाबाकी करता येईल. आणि अशा पद्धतीनं 2 महिन्यामध्ये तो सगळा तांदूळ आम्ही संपवला. म्हणजे बाजारात तांदळाचा भाव होता 35 रुपये, आम्ही विक्रीचा भाव ठेवला 30 रुपये आणि इकडं बाजारभाव होता भाताचा 11 रुपये, आम्ही खरेदी केला 20 रुपयानं. म्हणजे इकडं उत्पादकाला 9 रुपये जास्त दिले आणि 5 रुपये ग्राहकाला 5 रुपये स्वस्तात दिले, तरी सुद्धा आम्हाला 2 लाख रुपये या व्यवहारामध्ये फायदा झाला. हा प्रयोग आम्हाला करायचा आहे नाही, म्हणजे आणि असे हा अनेक- लवकरात लवकर प्रयोग व्हावा म्हणून आम्हाला तातडीनं अनेक- राईस मिल तयार करायची नाही, आहे. असे अनेक प्रयोग करायला पाहिजेत असंच आमचं म्हणणं आहे. त्याच्याशी निगडीत एक प्रश्न सुद्धा आहे जो मी नंतर आणि विचारणार. म्हणून मला तो राईस मिल लवकरात लवकर उभी करायची होती. आलं लक्षात? प्रत्येक प्रश्नाचं माझ्याकडे उत्तर आहे. बरं ठीक आहे. एक प्रश्न हे सगळे प्रश्न तर आहेच, हमी भाव आणि या गोष्टींबद्दलही आपण बोलणार आहोत. एक विचारायचं आहे तुम्हाला, आणि गुगलवरही सर्च केल्यावर दिसतं की तुमचं वजन कमी झालंय. तर माझं वाढलंय आणि माझं समाजातलं कमी झालंय माझं आणि इकडे वाढलंय, तुमचं उलट झालंय. पण मला असं विचारायचं, तुम्ही काय केलं म्हणजे दिवेकर डाएट का दीक्षित डाएट? आता ते हां खरं तर आमच्या शाहूवाडीमध्ये हां आनंद कुंज नावाचं एक निसर्गोपचार केंद्र आहे, बरं जिथं शिवांबूवर सुद्धा वेगवेगळे प्रयोग होत असतात. डॉक्टर नितीन पाटील नावाचे माझे एक डॉक्टर मित्र आहेत हां आणि ते शाहूवाडी म्हणजे माझ्या मतदारसंघातलंच, उंच डोंगरात आहे ते. आणि माझ्या बऱ्याचशा तब्येतीच्या तक्रारी झालेल्या होत्या आणि त्यांनी मला सांगितलं की यावर्षी पावसाळ्यात त्यांनी मला तिथं येऊन आनंद कुंजमध्ये 4-5 दिवस राहण्याचा सल्ला दिला. पायाला सूज येत होते, 100 किलोच्या वर वजन झालेलं होतं, गुडघे दुखत होते आणि ते म्हणाले की आता पाऊस पडायला लागला, दुसरं काही काम नाही तुम्हाला, एक आठवडाभर माझ्याकडं या, तुमच्यावर थोडं वेगवेगळ्या थेरपी करायची आहे. मग त्यांचं ऐकून मी तिकडं गेलो आणि तिथं 8 दिवस राहिल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, खरं तर मला त्या 5 दिवसात, 8 दिवस सजडे म्हणून गेलो होतो पण 5 दिवसात मला परत यावं लागलं. बरं 5 दिवसात माझं 3.5 किलो वजन कमी झालं, कारण मला 5 दिवस त्यांनी उपाशीच ठेवलं. कारण नाही त्यामुळं माझं वजन आपोआप 3.5 किलो वजन कमी झालं. असंही- आणि मग त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला जर का वजन कमी करायचं असेल तर दीक्षितांचा फॉर्म्युला तुम्ही सुरू करा. आणि त्यांनी त्याचं कारण सांगितले आणि मला ते संयुक्तिक वाटली. मला वाटलंच दीक्षितांचं डाएट तुम्ही करत असाल. आणि मग मी ते प्रामाणिकपणे 25 ऑगस्ट पासून सुरुवात केलेलं आहे. अर्थात सगळं 100% दीक्षित काढा काय गोरा माणूस मी बघितलेला नाही, त्यांचं भाषण ऐकलेलं नाही. त्या डॉक्टर नितीन पाटलांनी मला दीक्षितांच्या बद्दल जेवढं सांगितलं तेवढं ऐकलं. मी त्यांना सांगितलं की डॉक्टर साहेब तुमचं सगळं ऐकतो
2 वेळा जेवायचं ऐकतो, पण कधी जेवायचं हे मी ठरवणार. कारण मी आज सकाळपासून अजून जेवलेलो नाही, म्हणजे काल रात्री जेवलोय त्याच्यानंतर तो असंही आहे, मी ऐकलं की शुगरचा प्रॉब्लेम झाला. हो नाही म्हणजे शुगरचा माझं प्रॉब्लेम माझं साखर वाढलेली होती, सगळं झालं, परंतु आता ह्या दीक्षित महाराजांच्यामुळं माझं शुगर कंट्रोलमध्ये आलेलं आहे आणि 16 किलो वजन माझं कमी झालेलं आहे. पण म्हणजे साखरेसाठी लढणारा माणूस साखर खात नाही का? नीतीने घेतलेला सूड. हा जो माणूस साखरेसाठी लढतो हा. त्याला साखर खाता येत नाही, ह्याच्यापेक्षा वाईट काय? हा. पण ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. जे आपण बोलत असतो की कर्जमाफी, म्हणजे तुम्ही कर्जमुक्ती म्हणता, हे लॉंग टर्म सोल्युशन नाही आहे. आम्ही मागच्या लोकमंचावर मुख्यमंत्री साहेब आले होते, त्यांनाही हा प्रश्न आम्ही विचारला होता. पण कोणीही, तुम्ही आता एका प्रयोगाबद्दल बोललात, पण तुम्ही असे अनेक गोष्टी करणं गरजेचं आहे लॉंग टर्मसाठी, याच्याबद्दल कोणी बोलत नाही. तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नाही, खरोखरच आहे. मी एक जबाबदार शेतकरी नेता आहे. शेतकऱ्याला कर्जमाफ संपवलं, कर्जमुक्त केलं तर त्याचा प्रश्न सुटेल असं नाही आहे. किंवा त्याचं कारण असं आहे, कर्जमुक्ती म्हणजे एक तात्पुरत्या स्वरूपामध्ये केलेली उपाययोजना आहे. समजा एखादा रुग्ण अत्यवस्थ असेल तर डॉक्टर काय करतात, त्याला सलाईन देतात आणि पहिल्यांदा त्याला सेट करतात, बरोबर, आणि मग त्याच्यावर पुढचे उपचार करत असतात. तसं गलित गात्र झालेला शेतकरी, कर्जाच्या ओझ्यानं दबलेला शेतकरी, त्याला जर का परत स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जर का तयार करायचं असेल तर त्याच्या डोक्यावर त्याला न पेलवणारं जे कर्ज आहे ते पहिल्यांदा संपवलं पाहिजे. पण नुसतं कर्ज संपवलं तर प्रश्न संपणार नाही, कारण एक वागवणं ही आपली प्रायोरिटी असली पाहिजे. मग अशा परिस्थितीमध्ये अन्नधान्याच्या किमती एवढ्या वाढवून चालणार नाही की जेणेकरून सर्वसामान्याला ते खरेदी करायला मुश्किल होईल, त्याला त्याच्या कक्षेच्या बाहेर जाईल, हेही करून चालणार नाही. एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे. हमी भावाचा आणि म्हणून मग आपल्याला हे करायला पाहिजे की मग शेतकऱ्याचा खर्च आणि शेतकऱ्याला मिळणारं उत्पन्न याचा जर का ताळमेळ लावायचा असेल तर मग त्याला तंत्रज्ञानाची जोड द्यावी लागेल, त्याला पायाभूत सुविधांची जोड द्यावी लागेल. कापणीपूर्व होणारं नुकसान, कापणी पश्चात होणारं नुकसान, यामुळं सगळा बोजा जो काही विक्रीवर पडतो तो कमी करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल. आणि ते केलं आणि ते सरकार करू शकतं, ते सरकार करू शकतं, दुसरं कोण नाही. जगभरातल्या शेतकऱ्यांची आपली तुलना केली तर अगदी भाजीपाला आणि फळांच्या सारख्या ज्या गोष्टी जर गेलं तर कापणी पूर्व आणि कापणी पश्चात होणारे नुकसान जर लक्षात घेतलं तर 40% लॉसेस आहेत आपले. म्हणजे 100 किलो पिकवलं तर ग्राहकांच्या पर्यंत 60 किलोच पोहोचणार, 40 मध्ये लॉस होणार. मग त्या 60 ला मिळणारी किंमत 100 वर वागली जाणार आणि मग ती जास्त दिली पाहिजे तरच 100चा मिळ लागणार. मग त्याच्याऐवजी तंत्रज्ञानाचा वापर करून पायाभूत सुविधांची जोड देऊन हे होणारं कापणीपूर्व आणि कापणी पश्चात होणारं नुकसान जर 20-22% जर आणलं तर आपल्याला कमी किमतीमध्ये विकायला परवडेल. हे कोणी करायला पाहिजे? हे राज्यकर्त्यांनी करायला पाहिजे. पण मग त्याच्यासाठी आपण काय करताय? हेच करतोय ना, शेतकऱ्यांचा दबावगट तयार करणे. शेतकऱ्यांना आता एक साधी गोष्ट आहे, यासाठी शेतकऱ्यांच्या बाजूनं बोलणाऱ्या खासदारांची लोकसभेमध्ये संख्या वाढवली पाहिजे. त्याशिवाय ते होणार नाही. का तर अर्थमंत्र्यांना कोणीतरी विचारलं पाहिजे की नाही, 121 कोटी जनता म्हणते, कोण म्हणते 125 कोटी जनता आहे. अरे 125 कोटी जनता आहे आणि त्या 125 कोटी जनतेला भारतीय शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या अन्नधान्यावर प्रक्रिया करणारे जो उद्योग आहे त्या प्रक्रिया करणाऱ्या उद्योगावर, उद्योग मंत्रालयावर तुमची तरतूद किती आहे? आर्थिक तरतूद काही हजार कोटीची. पण हे सरकारला माहिती आहे म्हणजे ऑलरेडी, पण त्यांचे होत नाही त्यांच्याकडनं, असं म्हणणं का? मग यासाठी आम्हाला कशाची गरज आहे? बुलेट ट्रेनची गरज आहे का अत्याधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्याला पुरवणाऱ्या कृषी विद्यापीठांची गरज आहे? हे सांगायला पाहिजे ना कोणतरी तिथं. ते कशाची गरज आहे ते सांगण्यासाठी अजून आपल्याला लोक पाहिजेत. पण त्याच्या आधी आपण एक व्हिडिओ बघूयात. मागच्या आठवड्यात जे आणि मी तुमच्या सगळ्या तरुणाला एक प्रश्न मी विचारतो, म्हणजे कसं धोरण असतंय बघा. आता आपल्याला तुम्हाला सगळ्यांना
नेट उपलब्ध व्हावं, हे गुगल आणि हे ते सगळं सोशल मीडिया वापरता यावं म्हणून अंबानीने ते काही जीवा आणलं कारण, बरोबर. हो. आणि मग त्यांनी काय सांगितलं की तुम्ही हँडसेट माझा भाड्यानं घ्या, बर. तुम्ही काय विकत घ्यायची गरज नाही. हो, भाड्याने. हा, भाड्यानं दिलं, त्यामुळे तुम्हाला बरं वाटलं, छान वाटतं. तुम्ही घेतलं सगळं ते. हो. आणि मग त्यामुळे काय केलं, सरकारला त्यांनी काय सांगितलं की मी माझा हँडसेट जिओचा भाड्यानं दिलेला आहे, त्यामुळं त्याच्यावर लागू असणारा 18% GST मी भरणार नाही, कारण इथं विक्री झालेली नाही. म्हणजे 18% GSTला चुना लावला कोणी, अंबानीनं, बरोबर. बर. आता मला एक सांगा की आम्ही शेतकरी शेती करण्यासाठी हां. ज्या ज्या वस्तू खरेदी करतो, हां. मग ती प्लास्टिकचा कागद असेल, ठिबक सिंचन संच असेल, स्प्रिंकलर संच असेल, डिझेल असेल, पेट्रोल असेल, डिझेल पेट्रोल सरचार्ज सोडून द्या, रासायनिक खतं असतील, सगळ्या वस्तूला आम्हाला बियाण्यावर GST भरावा लागतो. आम्हाला एखादा चांगल्या क्वालिटीचा परदेशी बनावटीचा ट्रॅक्टर आयात करायचा असेल तर त्याला 28% GST भरावा लागतो. हा सगळा आमच्या उत्पादन खर्चावर पडणार की नाही, बरोबर. आणि तुम्ही जर व्यापारी असाल तर तुम्ही GST भरला आणि तुम्ही माल विकला तर विकणाऱ्याकडून तुम्ही परत GST वसूल करणार आणि त्यातला तुम्हाला परतावा मिळणार. तुम्ही जर काही कारखानदार असाल, कच्चा माल खरेदी केला तर त्याच्यावर तुम्ही GST भरला, तुम्ही तुमचा एंड प्रॉडक्ट विकला त्याच्यावर GST वसूल करता, तुमचा GST परत मिळाला तुम्हाला. पण आम्ही ह्या सगळ्या गोष्टी GST भरून विकत घ्यायच्या आणि आमच्या गव्हाला GST नाही, तांदळाला GST नाही, कशाला GST नाही, 100% GST आमच्यावर. हा अन्याय का, पण मग सांगा ना. असं धोरणाच्या माध्यमातून तुम्ही आमचं मुंडकं दाबता. मला एक प्रश्न आहे, अंबानींनी जर या गोष्टी भाड्याने तुम्हाला दिलं तर ते वर्क होईल का? प्रश्न भाड्याचा नाही, हां. भाड्यांचा आहे. या भाड्याने आम्हाला फसवलेलं आहे धोरणातनं, म्हणून आमचा लढा आहे. बरं, ठीक आहे. अजून एक मी मला इंटरव्ह्यू दाखवायचा आहे तुम्हाला, जो मुख्यमंत्र्यांनी ज्यांना आम्ही प्रश्न विचारला होता हमी भावाबद्दल, त्याच्याबद्दल मला डिटेलमध्ये बोलायचंच आहे, पण त्यांचं एक उत्तर आपण ऐकूयात आणि त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा. केंद्र सरकार जी आहे ती काही वस्तूंचे हमीभाव ठरवते. त्यात नाशिवंत पदार्थ नाही आहेत. भाज्यांचे हमीभाव केंद्र सरकार ठरवू शकत नाही, नाशिवंत पदार्थांचे कांद्याची ठरवू शकत नाही. पण स्वामीनाथन आयोग जो 2006 साली आला होता, 14पर्यंत तो स्वीकारला नाही, तो मोदीजींच्या सरकारनं स्वीकारला. आणि जी काही बरं, ही कॅसेट मला पाठ आहे, बरं. मी याचं उत्तर देऊ का? बरं, एक मिनिट. 2 मिनिटं फक्त लोकांसाठी बघूयात, तुम्हाला पाठ असली तरी सुद्धा लोकांनी अजून पाठ केलेली नाही, बरं. तर आपण ते बघूयात. केंद्र सरकार जी आहे ती काही वस्तूंचे हमीभाव ठरवते. त्यात नाशिवंत पदार्थ नाही आहेत. भाज्यांचे हमीभाव केंद्र सरकार ठरवू शकत नाही, नाशिवंत पदार्थांचे कांद्याची ठरवू शकत नाही. पण स्वामीनाथन आयोग जो 2006 साली आला होता, 14पर्यंत तो स्वीकारला नाही, तो मोदीजींच्या सरकारनं स्वीकारला. आणि जी काही लागत मूल्य आहे त्याच्यावर 50% नफा धरून हमीभाव ठरवायचा निर्णय केला आणि तो हमीभाव मागील वर्षापासून देणं सुरू केलं. आता त्याच्यामध्ये मार्केट तर एकदम खरेदी करणार नाही. मार्केटमध्ये जे व्यापारी आहे ते स्वस्त गोष्टी खरेदण्याचा प्रयत्न करतात, म्हणून सगळी खरेदी सरकारने सुरू केली. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल किती खरेदी केली हमीभावानं, तर आपण जर बघितलं तर मागील सरकारच्या 15 वर्षात हमीभावाने केलेली खरेदी होती 450 कोटी रुपयाची आणि आम्ही 3 वर्षात केलेली खरेदी आहे 8,500 कोटी रुपयाची. म्हणजे 15 वर्षात 450 कोटी आणि 3 वर्षात 8,500 कोटी. आता आम्ही जेव्हा असा इंटरव्ह्यू ऐकतो ते म्हटले की 15 वर्षात 400 कोटींची खरेदी झाली आणि नंतर 3 वर्षात 8,500 कोटींची खरेदी. असं जेव्हा ऐकतो तेव्हा शेतकऱ्याचा फायदा होतोय, मग आंदोलन का होतंय असा प्रश्न आमच्या मनात निर्माण होतो. तुम्हाला काय म्हणायचं आहे? थोडासा वेळ द्या त्याला, मी तुम्हाला जरा हा प्रश्न सविस्तरच सांगतो. मुळामध्ये हे जे मुख्यमंत्री फार हुशार आहेत आणि वकील आहेत, ते तुमच्या माहितीसाठी सांगतो.
त्यामुळे ते बरोबर त्यांच्या सोयीचं तेवढं त्यांनी सांगितलं. एक त्यांनी सांगितलं काय की स्वामीनाथन यांची शिफारस 2006 साली झाली आणि आम्ही तो स्वीकारला. तर हे पहिल्यांदा खोटं आहे. हे खोटं आहे. हा हे खोटं आहे. स्वामीनाथन मग काय नेमकं खोटं आहे हे समजून घ्यायचं असेल तर शेतीचा उत्पादन खर्च कसा काढला जातो हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. बरं. आणि मग शेतीचा उत्पादन खर्च काढत असताना त्याच्यामध्ये काही पद्धती असतात. म्हणजे A1, A2, C2 अशा पद्धतीनं काही शब्द तुमच्या कानावर येतील. A1 म्हणजे काय, A1, A2 म्हणजे काय, ॲक्च्युअल कॉस्ट. म्हणजे शेतकरी शेती करण्यासाठी प्रत्यक्षात खिशातून जो पैसा खर्च करतो त्याला ॲक्च्युअल कॉस्ट म्हणायचं. आता मग बियाणं खरेदी केलं, अजून काही खरेदी केलं किंवा मजुराला मजुरी दिली, अशा पद्धतीनं जो ॲक्च्युअल खर्च होतो त्याला ॲक्च्युअल कॉस्ट म्हणतात. त्याच्याशिवाय एका शेतकऱ्याच्या घरात 6-7 माणसं असतात, ते सुद्धा शेतामध्ये काम करत असतात. आणि मग ते काम करतात त्याला पगार कोण देणार? मालक तेच, काम करणारे तेच. बरं. आणि मग खरं तर त्यांची मजुरी सुद्धा धरली पाहिजे. त्याला म्हणायचं फॅमिली लेबर. बरं. आणि मग फॅमिली लेबर तो जो खर्च आहे म्हणजे घरातले 7, कारण शेतकऱ्याच्या घरात अगदी लहान मुलांना सुद्धा सोडत नाही, त्याला सुद्धा कामाला लावतात. अगदी तुम्हाला सांगतो की बालमजुरी प्रतिबंधक कायदा आपल्या देशामध्ये आहे, पण त्या कायद्याशी कडक अंमलबजावणी करायचं झालं, मी याचा अर्थ असा लावतो की 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना त्यांच्या इच्छेच्या विरोधामध्ये श्रमाचं काम करायला सांगणं म्हणजे हा कायदा लागू होतो. असं जर अर्थ लावला तर तुम्हाला सगळे शेतकरी तुरुंगात टाकावे लागतील. याचं कारण मी सुद्धा त्याचा बळी आहे, मजूर म्हणून. कारण आम्ही लहान असताना आम्हाला सुद्धा घरातलं काम केल्याशिवाय शाळेला जाता आलेलं नाही. कधी आम्हाला आमची इच्छा असो नसो घरात सकाळी उठल्यानंतर किटली घ्यायचं, डेअरीमध्ये देऊन दूध घालायचं, जर गोट्यातली म्हैस घ्यायची, हिंडवाला न्यायचं, त्याच्यानंतर एखाद्या वैरणीचा भारा शेतातनं आणायचा, एक पुण्य करायचं 10-12 वर्षाच्या पोरानं करायचं. आणि त्याची इच्छा नसली तरी सुद्धा सक्तीनं करावं लागतं, कारण दुसरं का ठेवणं परवडत नाही. त्याशिवाय नाही, ती पोरं काम केल्याशिवाय घरच चालत नाही आमचं. सगळ्यांनी काम केल्याशिवाय मग घर चालत अशा पद्धतीनं घरातल्या 10-12 वर्षापासून पोरापासून ते 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत आमच्याकडं रिटायरमेंट नाही. यमाचा निरोप आला तरच डायरेक्ट रिटायर, बाकीचं काही नाही. डायरेक्ट म्हणजे राम नाम सत्य म्हटलं की रिटायर झाला म्हणायचं शेतकरी. तेवढंच. हो, 80 वर्षाचा म्हातारा सुद्धा माणूस, त्याला चालता येत नसेल तरी सुद्धा बूट टेकत टेकत गोट्यात जातो आणि शेण सारतो. या सगळ्यांनी काम करायचं सगळ्या शेतीत, का तर खर्चाची तोंड मिळवणी करण्यासाठी म्हणून. आणि मग या सगळ्यांची जर का मजुरी धरली तर त्याला म्हणायचं फॅमिली लेबर. फॅमिली लेबर. मग A2 प्लस फॅमिली लेबर याचा जर हिशेब केला तर किती पैसे येतात. आणि ही एक पद्धत झाली. बर. आणि C2 म्हणजे त्याच्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे कर्ज काढलं त्याला व्याज भरावं लागलं, त्या व्याजाचं त्याच्यामध्ये भरपाई केली पाहिजे. त्याच्यानंतर आमच्या बापजाद्याने काहीतरी विहीर काढून ठेवली असते, ती विहीर वापरतो म्हणजे त्याची काहीतरी किंमत धरली पाहिजे. कुणीतरी आमच्या पूर्वजांनी ट्रॅक्टर घेऊन ठेवलेला आहे, त्या ट्रॅक्टरच्या घसारासकट काहीतरी किंमत धरली पाहिजे, ते वापरतो. अशा प्रत्यक्षात खर्च केलेला नाही, पण कधीतरी त्याच्यावर गुंतवणूक झालेली आहे किंवा शेतीची बांधबंदिस्ती करण्यासाठी काही गुंतवणूक करावी लागणार आहे. हा जो खर्च आहे या सगळ्यांचा मेळ आणि त्याच्यावरची गुंतवणूक आणि परत म्हणजे C2. आणि त्या C2 मध्ये अलीकडं तर अनेक शेतीतले अर्थतज्ञ असं म्हणतात की ह्याच्यावर मॅनेजमेंट कॉस्ट सुद्धा धरली पाहिजे. ते झालं तर फारच भयंकर प्रकरण होईल. पण नुसतं निव्वळ जर का C2 धरलं तर त्या C2 अधिक 50% याचा
एवढा हमीभाव दिला पाहिजे असं स्वामीनाथन सांगतो. म्हणजे आणि MSP हे विद्वान मुख्यमंत्र्यांचं सरकार काय सांगतं की A2 अधिक FL त्याच्या 50% आम्ही द्यायला लागलोय आणि ते सुद्धा त्यांना अजून सिद्ध करता आलेलं नाही. आम्ही अरुण जेटलीला भर सभागृहामध्ये हा सगळा हिशेब करून सांगितलेला आहे. म्हणजे मुख्यमंत्री सोयीचं बोललेत असं हो तुम्हाला म्हणायचं. सोयीचं. आणि दुसरा मुद्दा आता मी मुद्दा त्यांनी 8,000 कोटी काहीतरी खरेदी केला असं ते म्हटले. बरं. त्याचं सांगतो. मुद्दा असा आहे की सरकार खरेदीला कधी उतरतं किंवा सरकारला खरेदीला उतरावं कधी लागतं, ज्यावेळी बाजारभाव हमी भावापेक्षा खाली जातो तेव्हा त्यावेळी उतरायला लागतं. त्यावेळी सरकारला खरेदी करावं लागतं. आणि त्यामुळं मग मुख्यमंत्र्यांना जर का तुलना करायची असेल तर पूर्वीच्या सरकारनं किती खरेदी केली, त्याच्यावर किती हजार खर्च झाले आणि आत्ताच्या सरकारनं खरेदी किती केली आणि त्याच्यावर किती हजार खर्च झाले, हे आकडेवारी देत असताना पूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये हमी भाव आणि बाजारभाव यातला फरक किती होता आणि आत्ताच्या सरकारच्या काळामध्ये हमी भाव आणि बाजारभाव किती फरक आहे हेही सांगावं लागेल. हे का नाही सांगत तुम्ही? कारण पूर्वी 400 कोटी रुपये खर्च करावा लागला, याचा अर्थ बहुतेक शेतीमाल हा हमी भावापेक्षा जास्त होता. त्यामुळे खरेदी करण्याचा प्रसंग झाला नाही सरकारवर. मग हमी सरकारला खरेदी करायला लागणं याचा अर्थ सरकारचं धोरण कुठेतरी चुकलेलं आहे. दलालांना व्यापाऱ्यांना सोयीस्कर पडावं अशा प्रकारचं धोरण तुम्ही राबवलं आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा शेतीमालाचे भाव पडले आणि म्हणून तुम्हाला खरेदी करावं लागलं, तर ती तुम्हाला झालेली शिक्षा आहे. म्हणजे धोरण ती मेहरबानी नव्हे शेतकऱ्यावर. धोरण जर राबवलं असतं चांगलं आणि तर याचं असं- उदाहरण मी सांगतो या वर्षाचं. या वर्षी शेतकरी ज्यावेळी बाजारामध्ये सोयाबीन विकायला गेला त्यावेळी त्यांना 2200 रुपयाला विकलं आणि आता बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 3,500 आहे. हमी भाव आहे 3,000 रुपये. मग हमी भावापेक्षा जास्त भाव सोयाबीनचा आहे, पण विकायला शेतकऱ्याकडे सोयाबीन नाही, तो आता व्यापाऱ्याकडे आहे. कारण उपयोग already काय? विकून झालं. मग हे जे धोरण आहे, हे जे काही रेट फ्लक्च्युएशन होतं, याला सरकारची गरज असते आणि हे सरकार हस्तक्षेप करत नाही किंवा सरकार त्याच्यामध्ये लक्ष देत नाही, म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न निर्माण होतात. म्हणजे अजून ते धोरण स्वामीनाथन आयोग लागू झालेला आहे का नाही? नाही झालेला. नाही झालेला झालेला. त्याच्या जागेत आणि कुणी सिद्ध करून दाखवावं स्वामीनाथन आयोग लागू झालेला आहे का नाही, आहे ते सिद्ध करून दाखवावं. नाही. आता दिल्लीमध्ये स्वामीनाथन आयोग लागू झाला असं 4-5 दिवसांपूर्वीच बातमी आली, त्याच्याबद्दल तुमचं काय? मग इकडे लागू का होत नाही? खरं तर मला बरं बोलायची सवय नाही, खरं बोलायची सवय आहे. त्यामुळे आम्हाला सांगतो. खरंच हां. ऐकायचं आहे. ठीक आहे. एक तत्वता स्वागत करतो मी त्याचं, बर. पण मुळामध्ये स्वामीनाथन यांचा जो काय शिफारशीनुसार दर ठरवायचा असेल हां. तर तो दर फिक्स करायचा अधिकार केंद्र सरकारचा आहे, राज्याचा नाही आहे तो. राज्य सरकार काही करू शकत नाही असं आहे का? मग आता काय करावं लागेल दिल्ली सरकारला की आता केंद्र सरकार जर का हमी भाव A2 प्लस FL प्लस 50% करत असेल तर C2 प्लस 50% ही जी काय बेरीज येईल एवढ्या दरानं दिल्लीतल्या शेतकऱ्यांचा हा माल खरेदी करावा लागेल आणि तशी तरतूद करावी लागेल. आणि मुळामध्ये दिल्लीमध्ये शेतकऱ्यांची संख्याच फार कमी आहे दिल्ली राज्यामध्ये आणि त्यामुळे त्यांनी राबवला. पण ठीक आहे, एक सकारात्मक पाऊल माझं म्हणणं आहे की त्यांनी दिल्लीमध्ये राबवलं, तुम्ही गोव्यामध्ये राबवा, फिटाफिट होऊन जाईल. बरं बर. पण सुरुवात तरी होऊन दे. बरं, सुरुवात होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं? येस. तर अजून एक प्रश्न आपण शूट केलेला आहे, तर तो आपण ऐकूयात. प्रश्न: गेली 15 ते 20 वर्ष आपण साखर कारखानदारीबरोबर संघर्ष करून आम्हा शेतकऱ्यांना ऊस दर मिळवून देत आहात. पण गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आपलं धोरण राजकारणाचं बदलून आपण साखर कारखानदारांच्या बरोबर युती करून भविष्यामध्ये राजकारणाची आखणी करत आहात. या सर्व राजकीय आखणीचा आम्हा शेतकऱ्यांना ऊस दरामध्ये वाढ होण्यामध्ये, FRP वाढ होण्यामध्ये काय उपयोग होणार आहे का? शेतकऱ्यांना हा प्रश्न आहे की राजकारणात आहे तुम्ही, आता राजकारण करावं लागतं हे ठीक आहे, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे का? माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये 14 साखर कारखाने आहेत बरं. आणि माझ्या मतदारसंघावर प्रभाव टाकणारे जवळजवळ 10-12 साखर कारखानदार आहेत. असे जवळजवळ 20-22-25 नगांना
मी आता अंगावर घेतलेला आहे. मग त्यांच्यावर युती केलेली नाहीये. नाही, ऐकून घ्या ना. आता सध्या आंदोलन कोण करतंय? हां ह्यांना ज्यांनी प्रश्न विचारायला सांगितला ते कोण करत नाहीत. हां हां प्रश्न आंदोलन आम्हीच करतोय. बर आता FRP मिळत नाही म्हणून त्यांची साखर जप्त करायला आम्हीच भाग पाडतोय, आम्हीच रस्त्यावर उतरतोय, आम्हीच त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करतोय. ठीक आहे, त्याच्यामध्ये हे सगळं करायला राजू शेट्टी अपयशी ठरलेला आहे. बाकीच्यांचं काय हात बांधलेलं काय? मग त्यांनी एकदा प्रयत्न करून बघायला पाहिजे होता, परंतु मला तेही करायचं नाही. 2 महिन्यावर निवडणूक जवळ आलेली असताना कोण माणूस एवढ्या लोकांचं शत्रुत्व घेईल का? पण मी आताही स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ठाम भूमिका आहे. राजकारण गेलं खड्ड्यात, बर निवडणूक गेली खड्ड्यात. बर जर माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला पैसा मिळणार नाही तर एकेकाला गाडल्याशिवाय सोडणार नाही, बिळात गेला तरी सोडणार नाही. ही भूमिका आहे. कुणामध्ये जर दम असेल तर अशी रोकटोक भूमिका घेऊन दाखवावी. साखर कारखानदार भाजपमध्ये किती आहेत, शिवसेनेत किती आहेत, काँग्रेसमध्ये किती आहेत, राष्ट्रवादीमध्ये किती आहेत, याची माझ्याकडे जंत्री आहे. पण मग आज एकूण जी थकबाकी 5,500 कोटीची आहे त्यातली 1,505 कोटीची थकबाकी भाजपच्या कारखानदारांची आहे, 1,502 कोटीची थकबाकी राष्ट्रवादीच्या कारखानदारांची आहे, 1,250 कोटीची थकबाकी काँग्रेसवाल्यांची आहे, 350 कोटीची थकबाकी शिवसेनेवाल्यांची आहे. पण म्हणजे सगळेच पक्ष आहेत, सगळे नग त्याच्यामध्ये आहेत. पण म्हणजे तुम्ही याच्या कुठल्याच गोष्टीवर युती करणार नाही असं तुमचं धोरण आहे का? जोपर्यंत शेतकऱ्याला पैसा मिळणार नाही तोपर्यंत सोडणार नाही आम्ही कुणाला नाही. म्हणजे आणि आता आम्ही आहे असं आहे, आमच्यावर यायचं असेल तर ठरवा, नाहीतर विरोधात जा, काही फरक पडत नाही. जोपर्यंत शेतकरी सामान्य माणूस आपल्यावर आहे तोपर्यंत आपल्याला काही फरक पडत नाही. पण म्हणजे तुम्ही चौथी आघाडी हम नाही सुधरेंगे आहे असं आहे. यायचं असेल तर या. नाही, पण हम नाही सुधरेंगे असं म्हणणारे एकत्र येऊन चौथी आघाडी वगैरे सुरू करायचं काही भीती का? काही होऊ शकतं, हा? काही होऊ शकतं. नक्की ठरवलेलं नाहीये का? पण अशा मी तुम्हाला सांगितलं की मी सर्वसामान्य माणूस आणि शेतकरी यांच्यासाठी राजकारण करतो. हां आतापर्यंत या सगळ्या राजकीय नेत्यांनी या देशातल्या सर्वसामान्य लोकांना एवढ्या टोप्या घातलेल्या आहेत, एवढ्या वेळा फसवलेला आहे, एवढ्या वेळा विश्वासघात केलेला आहे. आता या लोकांना वटणीवर आणण्यासाठी जे काही करायला लागेल ते सगळं करणार आहे. मी फक्त सामान्य माणसाची प्रामाणिक आहे, त्यांच्याशी माझं बांधिलकी आहे, शेतकऱ्याशी माझी बांधिलकी आहे. बाकीचं कुणाशी माझं काही देणं घेणं नाही. बरं, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. गरज पडली तर MIM के प्रकाश आंबेडकरांबरोबर तुम्ही नाही, माझ्या काही वैचारिक भूमिका ठरलेल्या आहेत, त्यात बदल होणार नाही. त्याच्यामध्ये कारण संविधानाला बाधा येता कामा नये. हां कारण या देशामध्ये एक आदर्श असं संविधान बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्याला आज माझा भाजपला विरोध आहे ते त्याच मुद्द्यावर. कारण ज्यावेळी सीबीआयमध्ये भांडणं लागतात, ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायमूर्ती येऊन पत्रकार परिषदा घेतात, ज्यावेळी RBIचा गव्हर्नर राजीनामा देतो, अशा पद्धतीनं ज्या इन्स्टिट्यूशनल संस्था आहेत त्या जर का अशा पद्धतीनं अडचणीत येत असतील आणि देशाचं संविधान, देशाची लोकशाही धोक्यात येत असेल तर सगळ्यात आधी माझं कर्तव्य आहे संविधान वाचवणं, त्यासाठी प्रयत्न करणं. आणि म्हणून वैचारिक भूमिकेत बदल न करता, वैचारिक तडजोड न करता जे काही करता येईल ते करणार. मग त्या चौकटीत राहून करणार. अशा कसं कडवा हिंदुत्वाला जसा आमचा विरोध आहे तसं मूलतत्ववादी मुस्लिमांना सुद्धा आमचा विरोध आहे. कारण हा देश हा विविधतेने नटलेला देश आहे. हा देश कुणा एका जातीचा नाही, कुणा एका धर्माचा नाही, कुणा एका पंथाचा नाही. हा देश हा 18 पगड जातीचा आहे. हा देश सगळ्यांचा आहे, गरिबांचा आहे, श्रीमंतांचा आहे आणि हा तसाच राहिला पाहिजे. हे या देशाचं वैशिष्ट्य. आमची सुद्धा अगदीच ती इच्छा आहे. आणि आता प्रेक्षकातनं अजून एक प्रश्न आहे जो विचारणार आहे अभिलाष मराठे. अभिलाष, तुझा प्रश्न काय? नमस्कार सर, माझं नाव अभिलाष मराठे. माझा प्रश्न असा आहे की शिरोळ तालुक्यामध्ये रसायनांमुळे शेतकऱ्यांना झालेल्या कर्करोगामुळे ही घटना जी घडलेली आहे त्याच्यावरती तुमचा काय निर्णय किंवा तुमची काय ॲक्शन असेल? थँक्यू. म्हणजे
काही शेतकऱ्यांना पेस्टिसाइड हो रसायन आला मुद्दा प्रश्न लक्षात आला माझ्या. कॅन्सर झालं त्याच्याबद्दल. मी एकूण फक्त शिरोळ तालुक्यातच हा प्रश्न नाही, दीर्घकाळ ज्या भागामध्ये बागायती शेती केली जाते त्या अनेक भागामध्ये अशा प्रकारे कॅन्सरचे रुग्ण अलीकडच्या काळामध्ये आढळून आलेले आहेत. यात हे सगळ्यात आधी कुठं लक्षात आलं माहीत आहे, सध्याच्या काळामध्ये पंजाबमधून एक ट्रेन बिकानेरला येते राजस्थानला, आणि त्या ट्रेनचं नावच आहे कॅन्सर ट्रेन. हा पंजाब हा सगळा अनेक वर्षापासून हा सगळा बागायत पट्टा असणारा हा सगळा प्रदेश आहे. याचं कारण काय? याचं कारण मोठ्या प्रमाणामध्ये कीटकनाशक वापरलं जातं हे एवढंच नाही आहे, मोठ्या प्रमाणामध्ये तणनाशक वापरलं जातं हे एकच कारण नाही आहे. तणनाशक, कीटकनाशक, रासायनिक खतं याच्याबरोबरच मोठ्या प्रमाणामध्ये जिथं बागायती शेती होते एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळी शेतीतून बचत निर्माण होते ती त्यात उद्योगधंद्यामध्ये जाते आणि तिथं औद्योगिक प्रगती होते. म्हणून आपण सगळा देश जर डोळ्यासमोर ठेवला तर ज्या ठिकाणी बागायती पट्टा आहे त्याच ठिकाणी औद्योगिक प्रगती झालेली आहे, आणि जिथं औद्योगिक प्रगती झाली, औद्योगिक क्षेत्र वाढलेलं आहे त्या ठिकाणी प्रदूषणाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि हे औद्योगिक सांडपाणी जे बाहेरून जातं त्यामुळं त्यांनी भूगर्भातले पाण्याचं पाणीसुद्धा खराब झालेलं आहे आणि नद्यातलं पाणीसुद्धा खराब झालेलं आहे, आणि हे प्रदूषित पाणी पुन्हा शेतीला वापरलं जातं. आणि त्यामुळं मी मध्यंतरी शिरोळ तालुक्यामधून काही जवळजवळ 40-42 नमुने एक कर्नाटकातल्या एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या लॅबोरेटरीमध्ये पाठवलेले होते, आणि तिथून ते सगळे नमुने आले तर त्याचे रिपोर्ट असे आले की ह्याच्यामध्ये आर्सेनिक, लेड अशासारखे मानवी आरोग्याला घातक अशा प्रकारचे त्याच्यामध्ये हे सापडलेलं आहे ते. आणि त्यामुळं अनेक लोकांचा असा समज आहे, डॉक्टरांचं मत आहे की या सगळ्या गोष्टीमुळं मानवी आरोग्यावर दुष्परिणाम होतो आणि त्याची रोगप्रतिकार क्षमता घटते, आणि त्यामुळं कॅन्सरसारख्या दुर्धर रोगाला लवकर शरीर बळी पडतं असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आता हे केवळ रासायनिक खतं आणि कीटकनाशक याच्यामुळं नाही तर आमच्या जगात नद्या प्रदूषित झालेल्या आहेत हेही त्याला कारण आहे. म्हणजे इतर कोणी जबाबदार आहे असं वाटतं का? आणि ह्याला सगळे जबाबदार आहोत. कारण समजा तुम्ही शेतकऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं तर शेतकरी फक्त रासायनिक खतं आणि कीटकनाशक वापरत असेल तर औद्योगिक सांडपाणी जे जातं, शहरातलं जे काही पाणी प्रक्रिया न करता थेट नदीमध्ये सोडलं जातं, त्यामुळं नद्या प्रदूषित झालेल्या आहेत, त्यालाही तेही कारण आहे. म्हणजे याच्यामध्ये फक्त शेतकऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करून चालणार नाही, तर नद्यांची गटारगंगा करणारी शहरं ही सुद्धा तेवढीच त्याला जबाबदार नाही. आहे. आरोपी तर नाहीच, आम्ही उलट विचारतो की शेतकरी संघटना म्हणून हा, त्यांना काही आपण आता ह्याच्यावर जागरूकता- उपाय म्हणजे काही लोकांचं असं म्हणणं आहे की सेंद्रिय शेती करावी, पण पाणी जर का प्रदूषित असेल तर शेती सेंद्रिय कशी होईल? पण जागरूकता निर्माण होते. पाणीही स्वच्छ करावं लागेल, मग प्रत्येक नदीवर आरो बसवावं लागेल आणि शुद्ध पाणी द्यावं लागेल शेतीला, ते परवडण्यासारखं आहे का? तर यासाठी पहिल्यांदा आपल्याला नद्या स्वच्छ कराव्या लागतील. शेतकऱ्यांना गरज असेल तेवढंच रासायनिक खतं, गरज असेल तेवढीच कीटकनाशक आणि गरज असेल तेवढेच तणनाशक वापरा असं सांगावं लागेल. बर, पुन्हा जर का आपण सेंद्रिय शेती करायचं असं म्हटलं तर रोगापेक्षा इलाज भयानक होईल. याचं कारण असं आहे की हरित क्रांती येण्यापूर्वी आपला संपूर्ण देशच सेंद्रिय शेती करत होता. बर, कारण हरित क्रांतीनंतर आपण हायब्रिड वाहन आणलं आणि मग आपण रासायनिक खतं आणली, मग आपण कीटकनाशक वापरायला लागलो. मग त्यावेळी आपण आपली लोकसंख्या 40-50 कोटी होती, मग तेवढ्या लोकांना पुरेल एवढं अन्नधान्य आपण पुरवत नव्हतो, आपण बाहेरच्या देशातून आयात करत होतो. पुन्हा जर का आपण मागे घड्याळाचे काटे उलटे फिरवले तर पुन्हा मग भुकेचा प्रश्न निर्माण होईल, फूड सिक्युरिटीचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळं आंधळेपणानं नुसतं सेंद्रिय शेतीचा पुरस्कार करूनही चालणार नाही, याचा कुठेतरी समन्वय आपल्याला साधावा लागेल. ओके. दुसरा एक प्रश्न अजून प्रेक्षकांना आहे जो विचारतोय अनुपम दाभाडे. अनुपम, नमस्कार सर, माझं नाव अनुपम दाभाडे. याला जोडून माझा प्रश्न आहे की
आपल्या या भागात ज्या प्रकारे ऊसाचं पीक घेतलं जातं आहे त्यामुळे असं म्हणतात की जमिनी क्षारयुक्त बनतात, नापीक बनतात. मग त्या अधिक काळ टिकण्यासाठी, सुपीक बनण्यासाठी तुम्ही शेतकरी बांधवांना काय मार्गदर्शन कराल? थँक्यू अनुपम. बस. निसर्ग असं सांगतो की एकाच प्रकारचं पीक किंवा एकाच प्रकारची वनस्पती सातत्यानं एखाद्या जर जमिनीत घेतली तर त्या जमिनीची सुपीकता कमी होते. म्हणून निसर्गानं रचनाच अशी तयार केली आहे की आलटून पालटून वेगवेगळी पिकं घेतली तर आपोआपच त्या जमिनीचा समतोल साधला जातो, त्याचा पोत साधला जातो. पण दुर्दैवानं आपल्या देशामध्ये काही विशिष्ट पिकांना पोषक अशा प्रकारचं धोरण राबवलं जातं आणि त्यामुळं शेतकऱ्याला मग नाईलाजानं ज्या पैशातून बऱ्यापैकी पैसे मिळतील, ज्या पिकातून बऱ्यापैकी पैसे मिळतील त्याच प्रकारची पिकं घ्यावी लागतात आणि मग अशा प्रकारची एक प्रॉब्लेम होता. म्हणजे परत इथेच येतो प्रश्न मुद्दा. तयार होतो. त्यासाठी राज्यकर्ते म्हणून जे धोरणकर्ते आहेत, बसलेले आहेत, त्यांना सगळ्या पिकांना समान अशा प्रकारचं धोरण ठेवावं लागेल. कुठल्याही प्रकारचं पीक घेतलं तर त्याला 4 पैसे शेतकऱ्याला मिळतील अशा प्रकारचं जर परिस्थिती निर्माण केली तर हे प्रश्न तयार होणार नाहीत. आणि मग अगदी जिथं पाणी नाही तिथं सुद्धा ऊस लावण्याचा मोह शेतकऱ्यांना होणार नाही. जिथं पाणी उपलब्ध आहे तिथं ऊस लावावा, जिथं पाणी कमी आहे त्या ठिकाणी कमी पाण्यावर येणारी पिकं घ्यावीत. पण त्या कमी पाण्यावर येणाऱ्या पिकांना सुद्धा चांगला भाव देण्याची व्यवस्था करावी लागेल. पण म्हणजे सगळं सरकारवरच अवलंबून आहे, धोरणांवर अवलंबून आहे. त्याशिवाय पर्यायच नाही. पण मग शेतकरी नेते म्हणून तुम्ही त्यांना काय, शेतकऱ्यांना काय आव्हान त्याच्यात करता? याच्यामध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा आता सगळ्या बाजारभावाचा अभ्यास करणे, पिकांचा अभ्यास करणे हे शिकलंच पाहिजे. मी तर शेतकऱ्यांना असा सल्ला देतो, तुम्हाला जर का शेती व्यवसायामध्ये टिकून राहायचं असेल तर तुमची पहिली नजर शिवारात राहिली पाहिजे. कारण शिवार फुललं तर पुढच्या गोष्टीला काही अर्थ आहे. आणि शिवारात नजर राहिली म्हणजे याचा अर्थ सातत्यानं शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे, तिथं मेहनत घेतली पाहिजे, काम केलं पाहिजे, त्यासाठी वेळ दिला पाहिजे. म्हणून पहिली नजर शिवारात. दुसरी नजर तुमची बाजारात असली पाहिजे. जे बाजारात खपतं, जे बाजारात विकतं त्याच प्रकारचं पीक घेण्याचा तुमचा प्रयत्न असला पाहिजे. आणि मग त्यात आपली फारशी फसगत होणार नाही. म्हणजे मग बाजाराचा अभ्यास असला पाहिजे. बाजार गेल्या वर्षी कसा होता, आता कसा आहे, आंतरराष्ट्रीय बाजारभाव काय म्हणतो, देशांतर्गत बाजारभाव काय म्हणतो, देशामध्ये एकूण या पिकाखाली किती उत्पादन आहे, त्या पिकाखाली किती उत्पन्न आहे, क्षेत्र आहे, आणि मग राष्ट्राची एकूण गरज किती आहे, सरकारचं आयात निर्यातीचं धोरण कसं आहे, या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्याने अभ्यास करायला शिकलं अशी व्यवस्था होते. म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचण्याचं तुमचं नाही. प्रयत्न, आम्ही सांगत असतो, तुम्ही प्रयत्न करता. आम्ही अशा प्रकारे कार्यशाळा घेत असतो शेतकऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या. ज्यावेळी आंदोलन नसतं त्यावेळी हे असं नसतं करत तेव्हा असतो. कार्यशाळा हे असतात. सांगत असतो. बरं, आता एक लाईव्ह प्रश्न आहे, आपण युट्यूब लाईव्ह आहोत त्याच्यावर काही प्रश्न आलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही ज्यांच्या विरोधात 2014ची निवडणूक लढवली त्यांच्या नातवालाच तुम्ही पाठिंबा दिला, पण खोत यांच्या मुलाला का नाही, असा अप्पासाहेब पाटील यांनी प्रश्न विचारलाय. एक तर राहुल आवाड्यांना ते नाव घ्यायला लाजतात. मी सांगतो, राहुल आवाड्यांना मी काय जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिलेला नाहीये. नव्हता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिलेला नव्हता. माझं स्पष्ट भूमिका घराणेशाहीच्या विरोधात आहे की कुठल्याही आघाडीमध्ये पुढाऱ्यांची पोरं किंवा घराण्याचा वारसा घेऊन जर का मत मागत असतील तर लोकांनी जरूर त्यांना पाडावं अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. ओके. ज्याला मत मागायचं असेल त्यांना स्वतःचं कर्तृत्व दाखवावं. लोकांना पसंत पडलं तर लोक त्याला मत देतील, बरं, ते देणार नाहीत. पण मग तुम्ही आणि पाठिंबा होताना हे मी वारंवार सांगितलेलं होतं, स्वाभिमानी शेतकरी संघटना ही काय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. त्यामुळं अशा पद्धतीचं चालणार नाही. आणि हे तुम्ही करता, हे चुकीचं करताय. आपण आयुष्य आपलं गेलं घराणेशाहीच्या विरोधात बोलण्यामध्ये, आणि तुम्ही तेच करताय, हे चुकीचं करताय. हे करू नका. येस. बरं, पुढचा एक प्रश्न आहे युट्यूब लाईव्हवरच आलेला. प्रत्येक कारखान्याच्या दारात वजन काटे उभे करून असं आश्वासन दिलं होतं, पण ते पूर्ण झालं नाहीये, तर ते का? याचं कारण असं आहे
त्यासाठी मी 2010-11च्या दरम्यान त्यावेळचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भेटून, कारण खासदार फंड कसा खर्च करावा हे ठरवणारं जे मंत्रालय आहे ते पंतप्रधानांच्याकडे असतं, आणि त्यांना भेटून मी विनंती केली होती की तुम्ही आम्हाला जो काही खासदार फंड दिलेला आहे त्या फंडातून शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं वजन करण्यासाठी ठिकठिकाणी काटे उभा करावेत, यासाठी फंड द्यायला आम्हाला परवानगी द्या. हा जो आम्हाला स्थानिक विकास निधी मिळतो तो काही आमच्या मालकीचा नसतो किंवा तो काही आमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये येत नसतो. तो सरकारचाच पैसा असतो आणि तो जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे येत असतो. तो फक्त खर्च कसा करावा आणि कुठल्या कामासाठी खर्च करावा तेही त्यांनी दाखवून दिलेल्या मार्गदर्शक सूत्रानुसार त्याची शिफारस करण्याचा अधिकार आम्हाला असतो. आणि त्यामुळे मी त्यांना विनंती केली की मला शेतकऱ्यांचा शेतीमाल वजन करण्यासाठी वजन काटे ठिकठिकाणी उभा करायचे आहेत, पण ते आणि झालेलं तो त्यासाठी खासदार फंड खर्च करायला परवानगी द्यावी. अर्थात खासदार फंड हा व्यक्तिगत कुणाला देता येत नाही, कुठल्या संस्थेला देता येत नाही. त्या एक तर मग सरकारी यंत्रणेला द्यावा लागतो. मग अशा वेळी काय करता येईल, म्हणून मग त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायतीला तुम्ही देऊ शकता, पण त्यातून त्यांना उत्पन्न घेता येणार नाही, सेवा म्हणूनच द्यावी लागेल. ह्या अटीवर त्यांनी परवानगी दिली आणि त्या पद्धतीनं खासदार फंडातून काटे उभा करण्याचा प्रयत्न केला. पण बहुतेक साखर कारखानदार जे आहेत त्यांच्याच हस्तकांचे ताब्यात ग्रामपंचायती असतात, आणि ग्रामपंचायतीचा ठराव मिळाल्याशिवाय, ग्रामपंचायतीनं जागा उपलब्ध करून दिल्याशिवाय ते उभं काटा उभा राहत नाही. त्यामुळं पण असा प्रयत्न असणार आहे. अजूनही मी तुम्हाला सांगतो की मतदारसंघाच्या बाहेरही मला वर्षाला 10 लाख रुपये खर्च करायचा अधिकार आहे. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही एखादी ग्रामपंचायत पुढे आली की आम्हाला कारखान्याच्या दारात आमची ग्रामपंचायत आहे, आम्ही गावसभेचा ठराव केला आहे, आम्ही ग्रामपंचायतीचा ठराव केला आहे, आम्ही कारखान्याच्या दारामध्ये वजन काटा उभा करणार आहे ग्रामपंचायतीच्या मालकीचा, आम्हाला निधी द्या म्हटलं तर मी द्यायला तयार आहे. आणि अशा पद्धतीनं काटे उभा करता येणं शक्य आहे. पण मला अजून ते जमलेलं नाही. भामटा बरं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलेलं आहे काय काय म्हणाले ते. तर आपण इथे आलात आणि प्रश्नांची उत्तर दिली, तुम्ही म्हणलंच होतं, तर धन्यवाद. पण तुम्हाला काही सांगायचं असेल शेवटचं तर प्लीज सांगा. मी एवढंच सांगेन की माझा स्वभाव असा आहे की जसं परशुरामांना अनेक वेळा शत्रूंचा संहार करून पृथ्वी निक्षत्रिय करून ठेवली ती, तसं माझा स्वभाव असा आहे की या जगामध्ये एकही मित्र ठेवायचा नाही. आता मला वाटतं की आजच्या ह्या कार्यक्रमांना सुद्धा माझ्या शत्रूंची संख्याच वाढलेली असेल, मित्रांची संख्या कमी झालेली असेल. पण दुर्दैवानं मला ओटात एक आणि पोटात एक असं मला जमत नाही. मला जे वाटतं ते मी बोलत राहतो आणि त्या पद्धतीनं आलं. मी तुम्हाला सुद्धा सगळ्यांना विनंती एवढीच करतो की या समाजातला सगळ्यात उपेक्षित घटक कोण असेल तर तो शेतकरी आणि त्याच्या शेतामध्ये राबणारा शेतमजूर. यांच्यासाठी तुमच्या परीनं तुमचे हितसंबंध अडचणीत न आणता जेवढं करता येईल तेवढं करा, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण आपली संस्कृती ही देण्याची आहे, दुसऱ्याला मदत करण्याची आहे. महाराष्ट्र हा साधू संतांचा मुलूक आहे आणि साधू संतांनी आपल्यावर हे संस्कार केले आहेत की जमेल तेवढं दुसऱ्याला मदत करावी. आणि म्हणून सर्वसंग परित्याग करून तुम्ही दुसऱ्याला मदत करा असं मी म्हणणार नाही. पण तुमचं बरं चाललंय ते चालवता जेवढं करता येईल तेवढं गरिबासाठी, वंचितासाठी, शेतकऱ्यासाठी, गोरगरिबांच्यासाठी करता येईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच एवढीच माझी विनंती आहे. आणि ते जर नाहीच जमलं तर कमीत कमी त्यांचं वाईट चिंतू नका, एवढी मात्र माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. धन्यवाद सर, तुम्ही आलात. पण हे प्रश्न तुम्हाला घेऊन जायचे आणि हे प्रश्न आम्ही विचारलेले नाही आहेत, तर खूप लोकांनी विचारलेले प्रश्न आम्ही यामध्ये टाकलेले आहेत.
तर तुम्ही त्याचं उत्तर देऊन आमच्यापर्यंत जर तुम्ही पोचवलं तर ते उत्तर आम्ही आमच्या सोशल मीडिया वेबसाईट्सवर टाकू की सोशल मीडियावर टाकू जेणेकरून ते उत्तर लोकांपर्यंत पोचेल, कारण वेळेअभावी सगळे प्रश्न विचारणं शक्य नाही आहे. निश्चितच लाईव्हचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत जे यूट्यूब लाईव्ह जे बघतायत कार्यक्रम त्यांचेही काही प्रश्न आहेत जे उत्तरित आहेत आत्ता, पण ते तुमच्यापर्यंत नक्की पोचतील आणि त्याची उत्तरं जर आमच्यापर्यंत पोचली तर आम्हाला सगळ्यांपर्यंत पोचता येईल. जाता जाता एवढंच सांगतो की मतदान करणं फार गरजेचं आहे, कारण यांनी सांगितलं जसं चांगला माणूस निवडणं खूप गरजेचं आहे, कारण बऱ्याच गोष्टी राजकारणावर अवलंबून आहेत. त्यामुळे नक्की मतदान करा. आत्ता जर तुम्ही रजिस्टर केलं नसेल स्वतःचं नाव किंवा माझं नाव त्या लिस्टमध्ये नाही आहे हे जर असेल तर आत्ताच वेळ आहे, ते रजिस्टर करून घ्या. आता पुढचा लोकमंचचा कार्यक्रम होणार आहे 23 फेब्रुवारीला पुण्यामध्ये, ज्यात आपले पाहुणे असणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रियाताई सुळे. तुम्ही विषय खोलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर विषय खोलला नक्की सबस्क्राईब करा. लोकमंच हा कार्यक्रम तुम्ही बघत राहा आणि तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर ते कमेंट्समध्ये टाका. #लोकमंच करायला विसरू नका आणि राजू शेट्टी यांना टॅग करा. अजून काही राहिलेले प्रश्न असतील तर नक्की आम्ही त्यांच्यापर्यंत ते पोचवू, त्याची उत्तरं तुम्हाला मिळतील. तोपर्यंत बाय बाय. एकच आहे की हे सगळे लोक आलेले आहेत, तुम्ही आहात इथे, तर मला तुमच्यावर एक सेल्फी काढायचा आहे सगळ्या हो लोकांबरोबर. काढा, पण त्याच्या आधी माझी एक सगळ्यांना विनंती एवढीच आहे हां, की तुमचे प्रश्न मी घेतोच. नक्की. कदाचित त्यातले काही प्रश्न मला सुद्धा अंतर्मुख करणारे असतील आणि प्रामाणिकपणानं सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करीन. धन्यवाद सर. आणि दुसरी गोष्ट, तुमची सगळ्याची हरकत नसेल तर हा कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर शेतकऱ्यासाठी एक शपथ घेतली तर मला आनंद होईल. नक्कीच सर. एक सेल्फी काढूयात इकडे, यांचाही फोटो येईल अशा.